जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला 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 शिवगौरीच्या सुताला शिवगौरीच्या सुताला शिवगौरीच्या सुताला शिवगौरी सुताला शिवगौरीच्या सुताला शिवगौरीच्या सुताला शिवगौरीच्या सुताला शिवगौरीच्या सुताला पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला विठ्ठल विठ्ठल जय हरी नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला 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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम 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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम धुमधुमली धुमधुमली धुमली पंढरी नगरी अवघी धुमधुमली धुमधुमली घुमली पंढरी नगरी अवघी धुमधुमली धुमधुमली धुमली पंढरी नगरी अवघी धुमधुमली धुमधुमली घुमली पंढरी नगरी विठ्ठल विठ्ठल गजार होई चंद्रभागेला गुलाल उधळी विठ्ठल विठ्ठल गजर होई चंद्रभागेला गुलाल उधळी विठ्ठल विठ्ठल गजार होई चंद्रभागेला गुलाल उधळी विठ्ठल विठ्ठल गजर होई चंद्रभागेला गुलाल उधळी धुमधुमली धुमधुमली धुमली पंढरी नगरी अवघी धुमधुमली धुमधुमली घुमली पंढरी नगरी चालली चालली दिंडी चालली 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 विठुरायाच्या नगरी विठुरायाच्या नगरी विठुरायाच्या नगरी विठुरायाच्या नगरी विठुरायाची आस धरूनी आले वारकरी विठुरायाची आस धरूनी आले वारकरी विठ्ठल विठ्ठल गजारी धुमधुमली अवघी पंढरी विठ्ठल विठ्ठल गजारी धुमधुमली अवघी पंढरी विठ्ठल विठ्ठल ग
कृष्णा राधे कृष्णा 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 राधे कृष्णा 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 राधे कृष्णा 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 राधे कृष्णा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकार ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम हे भगवंता तुझ्या नामाचा लाग मला छंद हे भगवंता तुझ्या नामाचा लाग मला छंद तुझ्या नामाचा लाग मला छंद तुझ्या भजनाचा लाग मला छंद तुझ्या नामाचा लाग मला छंद तुझ्या भजनाचा लाग मला छंद हे भगवंता तुझ्या नामाचा लाग मला छंद हे भगवंता तुझ्या नामाचा लाग मला छंद विठाल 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 दिल्लीचा सूर कसा वाजला दिल्लीचा सूर कसा वाजला दिल्लीचा सूर कसा वाजला दिल्लीचा सूर कसा वाजला आला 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 माझा पांडुरंग आला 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 माझा पांडुरंग आला पांडुरंग आला माझा विठोबा आला पांडुरंग आला माझा विठोबा आला विठोबा आला माझा पांडुरंग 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 आला पांडुरंग पांडुरंग विठेवरी विठ्ठल विठ्ठल गजर करी हो पांडुरंग पांडुरंग विठेवरी विठ्ठल विठ्ठल गजर करी हो पांडुरंग पांडुरंग विठेवरी विठ्ठल विठ्ठल गजर करी हे पांडुरंग पांडुरंग विठेवरी विठ्ठल विठ्ठल गजर करी आषाढी कार्तिकी यात्रा भरते आषाढी कार्तिकी यात्रा भरते आषाढी कार्तिकी यात्रा भरते आषाढी कार्तिकी यात्रा भरते करती जय जयकार मंडळी पांडुरंग पांडुरंग विठेवरी विठ्ठल विठ्ठल गजर करी हो पांडुरंग पांडुरंग विठेवरी विठ्ठल विठ्ठल गजर करी विठ्ठल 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 जय जगदंबे जय जगदंबे घाला गोंधळ महाद्वारी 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 घाला गोंधळ महाद्वारी
सुंदर जोरदार टाळ्या होऊ द्या. या ग्रुपच्या संदर्भात एक सांगायची गोष्ट म्हणजे ही भराडी दिंडी पथक जे हणखणे गावाचं आहे. म्हणजे आम्ही पेडणे सेवा ट्रस्टचं जेव्हा आम्ही काम करत गेलो, उत्तम पारसेकर सर आमच्याबरोबर होते आणि हणखणे गावामध्ये जेव्हा आम्ही पोचलो तेव्हा या महिलांनी आमच्याकडे आम्हाला सांगितलं की आम्हाला दिंडी पथक सुरू करायचं आहे. गेल्या 20 दिवसा अगोदरची गोष्ट होती आणि त्यामुळे सरांनी लगेच सांगितलं की म्हणजे जे काय असेल साहित्य ते आपण देतोय, तुम्ही दिंडी पथक आणि गोंधळ सुरू करा. जो तुम्हाला जो शिक्षक लागेल त्याचा पेमेंटसुद्धा आम्ही देतोय, तुम्ही सुरू करा. पेडण्यातली अशी महिला पुढे यायला पाहिजे. आणि गेल्या फक्त 20 दिवसात या भराडी दिंडी पथकाने एक उत्स्फूर्त असं दिंडी पथक इथं सादरीकरण केलं आहे. यांना जोरदार टाळ्या देऊन त्यांचं स्वागत आणि त्याचं अभिनंदन करूया. या पुढची जी सूत्र आहेत ते आमची इथं प्रिया टांगसाळे मॅडम आहेत. त्यांना विनंती आहे की त्यांनी पुढची सूत्र हातात घ्यायची आहे. दिव्यत्वाची जेत प्रचिती तेथे कर माझे जुळती. या काव्य पंक्तींना सार्थ ठरवून तद्वत दिव्यत्वाची प्रचिती करून देणारा हा अतिथीगण मान्यवर या सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. पेडणे सेवा ट्रस्ट आयोजित या कार्यक्रमात उपस्थित पाहुणे, सत्कारमूर्ती, मान्यवर, पत्रकार बंधू, सोशल मीडिया प्रतिनिधी, उपस्थित नागरिक, सर्व श्रोते वर्ग या सगळ्यांना मी सौ प्रिया टांगसाळी आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, कोणत्याही चांगल्या आणि पवित्र कार्याची सुरुवात ही विघ्नहर्त्याच्या आराधनेने होत असते. या मंगलमय सोहळ्याची सुरुवात श्री गणेशाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण करणार आहोत. पेडणे तालुक्यातील मोर्ची येथील नामवंत शास्त्रीय गायक श्रीमान राजेशजी पुरके यांची शिष्या कुमारी संजना प्रमोद पेडणेकर हिला मी विनंती करते की तिने गणेश वंदना सादर करावी. संजना पेडणेकर. शारदा पेडणेकर मॅडम वरती गेलेल्या आहे, कृपया त्यांनी खाली यायचं आहे. सत्कारमूर्ती शारदा पेडणेकर.
गजवदना गौरी तनया एकदन्ता मोरेश्वरा हे गजवदना गौरी तनया एकदन्ता मोरेश्वरा हे गजवदना गौरी तनया एकदन्ता मोरेश्वरा वरदा विनायक विघ्नहर्ता वरदा विनायक विघ्नहर्ता लम्बोदरा गजानना लम्बोदरा गजानना हे गजवदना गौरी तनया एकदन्ता मोरेश्वरा हे गजवदना गौरी तनया एकदन्ता मोरेश्वरा सकळाचा तो तारणहारी दीनाचा तो दुःख निवारी सकळाचा तो तारणहारी दीनाचा तो दुःख निवारी अष्टविनायक करुणाकारा अष्टविनायक करुणाकारा ओंकारा गणपती गजकर्णका ओंकारा गणपती गजकर्णका हे गजवदना गौरी तनया एकदन्ता मोरेश्वरा हे गजवदना गौरी तनया एकदन्ता मोरेश्वरा एकदन्ता मोरेश्वरा एकदन्ता मोरेश्वरा. धन्यवाद. धन्यवाद संजना. खूपच भावपूर्ण सादरीकरण. एक दिवा लावून सेवेचा, एक दिवा लावून सेवेचा अंधार दूर पळावा, माणुसकीचा प्रकाश पसरून समाज हा उजळून निघावा. ट्रस्टचे अध्यक्ष श्री उत्तमजी पारसेकर, सचिव श्री निवृत्तजी पारसेकर, खजिनदार श्री गुरुनाथजी पाथाडे तसेच या ठिकाणी उपस्थित आदरणीय सन्मानमूर्ती, तुम्हा सगळ्यांना मी विनंती करते की व्यासपीठावर येऊन आपण समयी प्रज्वलित करून कार्यक्रमाचे विधिवत उद्घाटन करावे. या ठिकाणी उपस्थित ज्यांचा आज सन्मान होणार आहे त्या सन्मान मूर्तींना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन समयी प्रज्वलित करून आजच्या कार्यक्रमाचे विधिवत उद्घाटन करावे. शुभं कुरुत्वं कल्याणं आरोग्यं धनसम्पदं
एक ज्योती ज्ञानाची, एक ज्योती ज्ञानाची, एक ज्योती स्नेहाची, एक ज्योती प्रेमाची, एक ज्योती मानवतेची, एक ज्योती बुद्धीची, एक ज्योती भावनेची आणि एक ज्योती एकात्मतेची. दीपज्योतिर्जनार्दनः दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं सन्ध्यादीपनमोऽस्तुते. ओ दीपब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः. ओ दीपब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः. आरोग्यं देहि पुत्रांश्च मतिं स्वच्छां हि मे सदा. रवेरस्तं समारभ्य यावत् सूर्योदयो भवेत्. रवेरस्तं समारभ्य यावत् सूर्योदयो भवेत्. यस्य तिष्ठे गृहे दीपः तस्य नास्ति दरिद्रता. शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः. शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः. शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः. शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः. त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः. शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं सन्ध्यादीपनमोऽस्तु ते. ओ दीपब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः. ओ दीपब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः. आरोग्यं देहि पुत्रांश्च मतिं स्वच्छां हि मे सदा. रवेरस्तं समारभ्य यावत् सूर्योदयो भवेत्. रवेरस्तं समारभ्य यावत् सूर्योदयो भवेत्. यस्य तिष्ठे गृहे दीपः तस्य नास्ति दरिद्रता. शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः. शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः. शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. दिव्यत्वाच्या अलौकिक प्रकाशाने दुःखाचे अंधकाराचे सावट दूर व्हावे. प्रत्येकाचे जीवन सकारात्मक ज्योतीने उजळून जावे यासाठी केलेला दीप प्रज्वलन सोहळा संपन्न झाला. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो मे हरातु पापम दीपा ज्योतिर्नमोस्तु ते. व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरील आपलं आसन स्वीकारावं. सत्कार मूर्तींना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरील आपलं आसन स्वीकारायचं आहे. सन्मान मूर्ती व्यासपीठावरून खाली जात असल्याचं मला दिसतं. पणशीकर सर, आपातेली सर, व्यासपीठावरील आपलं आसन तुम्ही स्वीकारायचं आहे. सदानंदजी सावळ देसाई सर, सगळ्यांना मी विनंती करते, आज ज्या सगळ्या विभूतींचा सन्मान होणार आहे त्या सर्वांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरील आपलं आसन स्वीकारावं.
व्यासपीठावर जेवढे स्वयंसेवक आहेत त्या सगळ्यांना मी विनंती करते की सन्मान मूर्तींना आदराने व्यासपीठावर घेऊन यावे. ट्रस्टचे सचिव श्री निवृत्तीजी पारसेकर, खजिनदार श्री गुरुनाथजी पाताडे यांनाही मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरील आपलं आसन स्वीकारावं. मनुष्याचे मोठेपण हे त्यांच्या वयावर नाही तर त्यांच्या विचार व कर्तृत्वावर अवलंबून असते. तुमच्या विचारातून, तुमच्या कार्यातून तुमचे व्यक्तिमत्व झळकत असते. तुमचे विचार समजले की तुम्ही समजलात. असेच झळकते व्यक्तिमत्व म्हणजेच व्यासपीठावरील ही मान्यवर मंडळी. जोरदार टाळ्या या सगळ्यांसाठी व्हायला हव्यात. ट्रस्टचे सचिव श्री निवृत्तीजी पारसेकर तसेच श्री गुरुनाथजी पाताडे यांना मी विनंती करते की त्यांनी मान्यवरांचे फुलांचे रोपटे प्रदान करून स्वागत करावे. व्यासपीठावर मान्यवर सन्मानमूर्ती उपस्थित आहेत. श्रीमान संजयजी प्रभुदेसाई, श्रीमान पंढरी आरोलकर, श्रीमान भाई शेवडे, श्रीमान नानाजी आसोलकर, श्रीमान पांडुरंग राऊळ, श्रीमान अनिलजी सरमोकादम, श्रीमान शिवप्रसादजी जोशी, श्रीमान सुधनजी बर्वे सर, श्रीमान PA सूर्यवंशी सर, श्रीमान श्री आत्माराम गावडे सर, श्रीमान डॉक्टर भिवा मलिक सर, तसेच श्रीमान आपा तेलीजी, श्रीमान केशव म्हणजेच आभा पणशीकर, श्रीमान गुरुदास सावड, श्रीमान विनायक आरोलकरजी, श्रीमान कृष्णा गावडे सर, श्रीमान राजाराम मावळणकर, श्रीमान सुदीप कोरगावकरजी, श्रीमान प्रमोदजी गणपुले सर, श्रीमान प्रेमनाथजी धारगळकर, श्रीमान कृष्णाजी शेटकर, श्रीमान सदानंदजी देसाई सावळ देसाई, श्रीमान रावजी जाधव सर, श्रीमान मनोहर पेडणेकर सर, श्रीमान महेशजी गोडकर सर,
श्रीमान सुरेश चितारी, उज्ज्वला वरकजी, शारदा पेडणेकरजी, तसेच श्रीमान सुरेंद्रजी सावंत, श्रीमान सुधीर धाऊसकरजी, श्रीमान रुपेशजी भाईडकर, श्रीमान दिलीपजी परब, श्रीमान नौसोजी परब, श्रीमान सोमाजी तांडेल व श्रीमान वसंतजी कोरगावकर. सुंदर अशा कार्यक्रमाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. मान्यवरांना शब्दरूपाने स्वागतही झालेलं आहे आणि त्याचबरोबर रोपटे देऊनही त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. सगळ्यांप्रती धन्यवाद. पेडणे सेवा ट्रस्टची निर्मिती, तिची उद्दिष्टे आणि आजच्या या सोहळ्याची संकल्पना आपल्यासमोर मांडण्यासाठी व शब्दसुमनाने पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत करण्यासाठी ट्रस्टचे प्रतिनिधी, कार्यकर्ते श्रीमान विनोदजी मेतर यांना मी आदरपूर्वक व्यासपीठावर आमंत्रित करते. नमस्कार. अजूनही मोठ्या प्रमाणात येवप चालू आसा. सगळ्यात पयली काल जो 15 ऑगस्ट जालो त्या 15 ऑगस्टाच्या सगळ्यांक शुभेच्छा दिता. आणि फाल्यां नागपंचमी आणि नागपंचमी फाल्यां आसतना महिलांचो उपास आसा आणि तो आसतना सुद्धा मोठ्या संख्येन हांगा उपस्थित रावले त्या बद्दल आमी तुमचे पेडणे सेवा संघातर्फे अत्यंत अत्यंत ऋणी आहात. ह्यो प्रवास फक्त 100 दिसांचो. 4 मे पासून सुरवात जाल्लेली ह्या प्रवासाक आयज 3 म्हयने 8 दीस जाल्लेले आसा. आणि ह्या 3 म्हयने 8 दिसाच्या कामकाजान म्हटल्यार जाता आणि पेडणे सेवा ट्रस्टच्या कार्यकर्त्यांच्या आधाराचेर आयज तुमी इतल्या मोठ्या संख्येन हांगा उपस्थित रावल्यात त्या बद्दल सगळ्यात पयलीं म्हणजे पेडणे सेवा ट्रस्ट तर्फे आमी तुमचे अत्यंत ऋणी आसत. आयज पयलोच कार्यक्रम पेडणे सेवा ट्रस्टचो आमी हांगा करता आणि जेणी ह्यो पेडणे सेवा ट्रस्ट हांगा घेवन आयला तेची एक थोडक्यात वळख करून दिवची. ज्या व्यक्तीन पेडणे मतदारसंघान जे आयिल्ले आसात ताची वळख करून दिवची, ताच्या खातीर हांव हांगा उबो आसा. सगळ्यांत म्हत्वाचें म्हणजे उत्तम पार्सेकर ज्यांनी पेडणे सेवा ट्रस्टचे हे अध्यक्ष आसा ताच्या संदर्भात थोडे उलयतलो. उत्तम पार्सेकर हे मूळ पारसे गांवचे. पारसे भगवती देवी जी आसा ताचे तेजी ती कुळदेवी. आयज गेल्या 6 वर्सां पयलीं जेचें रिनिवेशन श्रीदेवी भगवती मंदिराचें जाल्लेलें आसा ते सगळे रिनिवेशन उत्तम पार्सेकर सर यांनी आपल्या खर्चान केल्लेले आसा. कामानिमित्त आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यांचे बाबा हांगा बसल्यात. कामानिमित्त ते फोंड्या इंजिनियरींग कॉलेजीन कामाक असले आणि त्याच्यामुळे ते फोंडा स्थायीक जाले. आता ते कोलवाळ ह्या ठिकाणी रावतात. शिक्षण जर पळयलें जाल्यार 1985 तेन्ना गोवा युनिव्हर्सिटी नसली, मुंबई युनिव्हर्सिटी असली आणि त्या मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये 3 कॉलेजी आणि त्या कॉलेजीन गोल्ड मेडलिस्ट इंजिनियरींग सेक्टार मेळवपी उत्तम पार्सेकर सर. शिक्षण फुडें चालूच असले पण 1987 ते गोवा गव्हर्मेंटाच्या इंजिनियरींग सेक्टरान म्हणजे PWD सेक्टरान ते कामाक रावले. शिक्षण काम करून चालूच असले
आणि त्याच्यानंतर तांच्यांनी एमटेक ही पदवी प्रदान केली. आयज दुसरे पदवीदार आमच्या हांगा आत्माराम गावडे सर आसात. तेंचो आमकां अभिमान आसा कारण ते पेडणेकार आसात. त्याच्यानंतर तेंच्यांनी शिक्षण इतल्याचेरच थारोवंक ना. PhD पर्यंत ऑटर्स रिसोर्स पर्यंत तांच्यांनी मजल मारली आणि आयज PhDचे तांच्यांनी पेपर दिलेले आसा, थिसीस दिलेले आसा आणि काही एक महिन्या 2 महिन्यात तांचो रिझल्ट येतलो. म्हणजे वयाच्या 60 वर्षापर्यंत शिकणारे आणि उच्च पदापर्यंत आणि उच्च शिक्षित असे उत्तम पार्सेकर सर. 40 वर्षां गव्हर्मेंट सेक्टरान काम केले ॲज अ इंजिनियर म्हणून. गेली 10 वर्षां प्रिन्सिपल चीफ इंजिनियर म्हणून तांच्यांनी काम केले. हांगा सगळे जण मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आसा. प्रिन्सिपल चीफ इंजिनियर म्हळ्यार गोव्यातले PWD सेक्टरांतले सगळ्यात वयले पद. ज्या पदाच्या शेजाऱ्याक जर बसोवंक जर शकता जाल्यार फक्त गोंयचो मुख्यमंत्रीच बसोवंक शकता. असो आमचो पेडणेकार जो पयली फावट उच्च पदाचेर आसलेलो ती उत्तम पार्सेकर सर हे आयज पेडण्यान आयिल्ले आसा. उच्च पदाचेर आसात पण जेन्ना गेली 10 वर्षां जेन्ना प्रिन्सिपल चीफ इंजिनियर म्हणून जबाबदारी स्विकारली आणि करीत असले तेन्ना गोंयच्या मुख्यमंत्र्यान रिटायर जाले आसतना सुद्धा तांकां 3 वर्सांचे एक्सटेन्शन दिले. बरें काम करतात PWDचे हे काम तुम्ही फुडें व्हरचें म्हणून आणि 3 वर्सां सलग एक्सटेन्शन दिवन तेंच्यांनी काम गोंयची सांबाळ्ळी. त्याच्यानंतर 4थें वर्ष जेन्ना आयले तेन्ना उत्तम पार्सेकर सरान मुख्यमंत्र्यान आपयले आणि सांगले आणखी 1 वर्ष तुम्ही एक्सटेन्शन घेयात. पण तांच्यांनी कितें सांगलें हें सगळ्यात म्हत्वाचें आसा की आपूण ह्या मातीशी संलग्न आसा. ही पेडणे तालुका पेडणे मतदारसंघ ही माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी म्हटल्यार येता. ज्या भूमीसून आपूण तयार जाला, जल्माक आयला त्या भूमीकडे परत वचून आपणाक त्या सेवा करपाची आसा. आणि म्हणून तांच्यांनी 4थ्या वर्साचे एक्सटेन्शन सोडले. आणि जर दिवपाचेच जर आसात जाल्यार तुमच्या पक्षाची आमकां फुडल्या 5 वर्सां खातीर सेवा करच्या खातीर तिकीट दिवची अशे पद्दतीचे उद्गार ह्या व्यक्तीन सांगले. आणि म्हणून आयज ही व्यक्ती हांगा आसा. खूब बरें दिसता की आतापर्यंत गोवा स्वतंत्र जाल्या उपरांत आयज पर्यंत पेडणे मतदारसंघात किंवा पेडणे तालुक्यात जर राजेंद्र आल्लेकर सोडले आणि किंवा पार्सेकर सर जर सोडले जाल्यार ह्या तालुक्यान आजपर्यंत उच्च शिक्षित आजपर्यंत एकही उमेदवार मेळोंक नसलेलो अशा पद्धतीचे उच्च शिक्षित आणि उच्च विविशित असे व्यक्ती आयज उत्तम पार्सेकर आयज आमच्या पेडणे मतदारसंघान आयिल्ले आसा आणि ही सेवा करच्या खातीर आयिल्ले आसा. जेन्ना ते हांगा आयले तेन्ना तांकां लक्षात आयलें की कशा पद्धतीने फुडें वचपाक जाय. म्हणून पेडणे सेवा ट्रस्ट ही संस्था म्हणा किंवा हो ट्रस्ट म्हणा ह्यो स्थापन जालो. 4 मेक उत्तम पार्सेकर सर पेडण्यान आयले आणि सगळ्यात पहिली भेट जर जाली तर ती म्हाजेशी जाल्ली. जेन्ना सरांक हांवें म्हटलें की कित्या खातीर येता, मेन उद्दिश्ट कितें तुमचें आणि कित्याक खंयच्या पद्दतीन तुमी फुडें वचपाक सोदता, तांच्यांनी सांगलेले उद्गार अशे आपूण उच्च शिक्षीत आसा, वयल्या पदा पर्यंत पावलेलो आसा, पैसो सत्ता सगळे पळयलेले आसा, आयज रिटायर जाल्लो आसा आणि आयज रिटायर जावन जर फुडें कितें करप तर आपल्या लोकांची सेवा करपाक जाय आणि तीच करच्या खातीर आपली इच्छा आसा. तूं म्हाज्या बरोबर राव, आमी ह्यो पेडणे मतदारसंघान ह्यो पेडणे सेवा ट्रस्ट घेवन फुडें वचया आणि पेडणेकरांची सेवा करया. म्हणून आयज हे हांगा दिसतात. खूब बरें दिसतात की आयज पर्यंत राजकारणान अनेक लोक येतात पूण कोण येतात आतापर्यंत इतिहास काढात. अंगठे बहादूर मेळ्ळे 4वी 5वी 10वी 15वी इतल्यापर्यंत शिकलेले असतात पण उच्च शिक्षित राजकारणाकडे पळयता आसतना अशें म्हणटात त्या भानगडीन पडप ना तो चोरांचो बाजार म्हणून. खूब वायट दिसता आमकां पळोवन. पण हेका जबाबदार आमीच आसात. आमचे शिक्षित आणि उच्च शिक्षित जे आसात ते आज पर्यंत भायर सरनात आणि ताचो फायदो ह्या सगळ्या लोकांक मेळटा आणि म्हणून आमी आयज पर्यंत पेडणे मतदारसंघान अशे पावलेले आसात. आणि ह्यो जर ठपको जर काढून उडोवच्या खातीर आमकां एक उच्च शिक्षित आणि उच्च पदाचेर आसलेली व्यक्ती आयज ह्या मतदारसंघान हाडपाची खरीच गरज आसा. म्हणून पार्सेकर सरांचे ह्या मतदारसंघान भरपूर स्वागत करपाक जाय आमी सगळ्यांनी. राजकारण मागीर पळोवया. पण जेन्ना पेडण्यान आयले तेन्ना तेंच्यांनी सुरवात केली पेडणे सेवा ट्रस्ट.
पेडणे सेवा ट्रस्ट मार्फत पेडण्यातल्या प्रत्येक लोकांपर्यंत कशा पद्धतीने पावतलो हे एकच ध्येय त्यांच्यानी सुरुवात केली. 4 मे ते आयज गेल्या 100 दिवसात पहिले जर काम जर खंयचे जर केल्लेले आसात तर पेडण्याचो जो महत्वाचो जो कणो आसा जेका आमी शेतकरी म्हणटा त्या शेतकऱ्याक हात घालपाचो प्रयत्न केल्लो आसा आणि त्या शेतकऱ्यांक नांगरणी पयली फावट बी बियाणी आणि खत दिवपाचे पयली फावट गेल्या 25 ते 30 वर्षांत कोणी करूंक ना ते उत्तम पार्सेकर सरान केल्लेले आसा. आणि म्हणूनच कोरगांव पासून इब्रामपूर पर्यंत प्रत्येक गावात नांगरणी बी बियाणी आणि खत दिवपाचे काम सरान आपल्या स्वखर्चान म्हणजे पेडणे सेवा ट्रस्टच्या माध्यमांतल्यान केल्लेले आसा. दुसरे जर खंयचे जर काम जर केल्लेले आसात जाल्यार ते शिक्षण. आमी आयज पळयतात शाळा सरकारी शाळा ही आयज ओसाड पडलेली आसा. तांचे कडेन कोणाचो लक्ष पावना. आणि सरान म्हाजे कडेन पयलो जर मुद्दो जर खंयचो मांडलो की गव्हर्मेंट प्रायमरी स्कूल जे आसा 1ली ते 4थी म्हणजे एकूण ना म्हटलें जाल्यार आमचे कडेन 750 भुरगीं आसात. 33 स्कुलां आसात. आणि प्री प्रायमरी जे म्हणटा जेका अपर KG लोअर KG जे म्हणटा हेंचेर ना म्हटल्यार 450 विद्यार्थी आसात. म्हणजे 1100 ते 1200 विद्यार्थ्यांक रेनकोट, त्याच्यानंतर बूक, त्याच्यानंतर बॅग अशा पद्धतीच्या सगळ्या भुरग्यांक दिवपाचे काम उत्तम पार्सेकरान पेडणे सेवा ट्रस्ट तर्फे केल्लेले आसा. हे दुसरे काम केल्लेले आसा आणि ते करच्या खातीर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जे कार्य केल्लेले आसा ते उल्लेखनीय आसा. इतल्याचेरच रावंक ना. तर तांच्यांनी अशें म्हटलें की पेडणे ही कलाकारांची खाण आसा आणि ह्या खाणीक आमी खंय तरी हातभार लावपाक जाय, तांकां मजबूत करपाक जाय. आणि म्हणूनच हांगा दिग्गज कलाकार नेते आमचे कडेन आसात. भाई शेवडे सारखे, नाना आसोलकर सारखे किंवा अनेक असे कलाकार आसात. त्यांचोच हातभार घेवन त्यांच्या कडेन बसून आमी कितें करूंक शकता ह्या पद्धतीचा बोलणी त्यांच्या कडेन करून धारगळ हांगा अभंग जेका आमी कार्यशाळा म्हणटा अभंगाची परंपरा कायम रावची आणि म्हणून सलग 10 दिवस ही कार्यशाळा उत्तम पार्सेकर यांनी धारगळच्या मंदिरांत घेतली. त्याच्यानंतर भुरगे आमचे स्वावलंबी जावचे, आमची महिला स्वावलंबी जावची म्हणून शिवकालीन शस्त्र युद्ध जी प्रशिक्षण आसा ते सुद्धा दिवपाचे धारगळीन काम केले. केवळ शिक्षण आणि शेतकऱ्यांकच न्हू तर संगीताच्या क्षेत्रांत, संस्कृती जपणुच्या क्षेत्रांत उत्तम पार्सेकर म्हणजे पेडणे सेवा ट्रस्टने भरपूर काम केलेले आसा. इतल्याचेर रावंक ना. आयज आमी पेडणे मतदारसंघात गेली 25-30 वर्षां आमी भाशणां आयकता ती अशी की आमी नळ दिले, उदक दिले, रस्ते दिले. म्हणजे लास्ट जेन्ना आमी भुरगे जाता तेन्ना आमी रस्ते नसले म्हणून बाळणपणाचेर अशे हे घेवन गेले आनी तांकां रस्ते म्हणजे हॉस्पिटला पर्यंत व्हरपाचें काम केलें अशी भाशणां आयकली. पूण खरेंच रस्ते जाल्लेले काय? खरीच तेंची घरां सुदारलेली असलेली काय? जेन्ना आमी हातून गेले वजरी ह्या गांवांत गेले, वजरीची अनेक महिला आणि अनेक हांगा युवक आसात. वजरीच्या गांवांत आयजय अशी स्थिती आसा जंय घर आसा पूण घराक भिंती ना, केन्ना पाणी येवन तेंचे फुगोवन पडात अशें. म्हणजे गुण्याचें घर हे आमी म्हणूंक शकना. इतलेंच न्हू तर छप्पर आसा पूण छप्पर केन्नाच्यान त्या छप्पराचेर गळटले हे कळपाक ना. आणि म्हणून सरान ना म्हटल्यार टोटल 11 घरांक छप्पर घालपाचें काम स्वखर्चान केल्लेलें आसा. हे उल्लेखनीय काम आसा म्हणून तांचें कौतुक करपाक जाय. इतलेंच न्हू आयज आमी नाणाच्या पाणयार गेल्लेले. आयजय थंयसर ना म्हटल्यार सिलिंडर पावना. 9500 स्टेप्स चडून घरा कडेन वचपाक जाय अशी आयजय स्थिती आसा. त्या स्टेप्सांची स्थिती कितें? पावस आलो काय शेळो जाता आणि केन्ना तो माणूस परत घसरान सकल येत हाची गॅरंटी नसता. अशा लोकांक मदत करून स्ट्रीट लायट ना, स्ट्रीट लायट घालपाचें काम तांणी 2 दिसान स्टार्ट केलें आनी सोंपयलें बी. इतलेंच न्हू तर त्या लोकांक सिलिंडर घरपोच कसो पावतलो हाच्या खातीर तांच्यांनी काम केल्लेलें आसा. अशा पद्दतीन गेली 100 वर्षां काम चालू आसा, 100 दीस काम चालू आसा. आणि हे करीत आसतना हेंकां तुमी सगळीं जाण साक्षीत आसा. हांगासली देवळां आसतलीं, हांगासले ल्हान ल्हान मठ आसतले. ह्या मठांक छप्पर घालपाचें काम स्वखर्चाने केल्लेलें आसा. अनेक मंदिराच्या
जी आमची कमिटी आसा तांच्यांनी तांचे सत्कारय केल्लो आसा. ते सदांच म्हणटात आमचे सत्कार करूं नाकात, सत्कार हे फुडें घेवया, फक्त आतां काम करया. हे करीत आसतना एक वायट गोश्ट सांगांची दिसता, ती सांगता तुमचे कडेन, कारण तुमी सगळे जाण आय विटनेस आसतले. ज्या टायमाचेर आमी नांगरणी सुरू केली, ज्या टायमाचेर आमी बी बियाणी आनी खत वांटप स्टार्ट केले, त्या दुसऱ्याच दिसा शेतकरी खात्यान आदेश पावतात की तांकां मशिनरी दिवप ना शेतकऱ्यांक. त्या मनशाक जर शेतकऱ्यांक मशिनरी जर दिली जाल्यार ते नांगरतले आनी श्रेय उत्तम पार्सेकर खातले, म्हणून नांगरणी बंद करपाचा काम हांगा चल्लेलो आसा. इतलेच न्हू तर बी बियाणी दिवप ना, पयशे भरलेले आसात बी बियाण्याचे खतांचे, तरी पण बी बियाणी खातीर भायर दिवप ना असो आदेश सुद्दां काडपी हांगा आमकां दिसतात. म्हणजे स्थानीक हांगासले जे आजी माजी आमदार मंत्री आसात हेंच्यांनी लोकांचे बरें करच्या खातीर आयिल्ले काय कितें, की लोकांक त्रास करपाक आयले. जो माणूस करतात तेकाय करपाक दिवप ना आनी स्वताय करप ना. गेली 25 वर्सां कोणी नांगरणी दिवंक ना. ह्या व्यक्तीन जर दिले आनी आमच्या पेडणेकारांक जर ती मेळटा जाल्यार कित्याक तेंच्यांनी दिवची न्हू आनी तेंच्यांनी घेवची न्हू लोकांनी? आडोवपाचें काम कित्याक? अशा पद्दतीचे कामय आमी पळयलेले आसा. त्याच्या नंतर आमी ल्हान भुरग्यांक जेंचे कडेन कोणच लक्ष दिना, खंयची संस्था दिना, त्या भुरग्यांक जर आमी जर स्कुलाचें वांटप जर केल्लेलें आसा तर एडीआयच्यान एक सर्कुलर येता स्कुलान की तांकां भायले जे कोण येता तेंच्या कडल्यान पुस्तकां आनी नोटबुके घेवप ना, अशा पद्दतीचे केन्ना सर्कुलर पळयलेले तुमी? ते सर्कुलर ह्या फावटी आयिल्लेले आसा. कित्याक? गरीबांतल्या गरीब लोकांक जर कितें जर मेळटा जाल्यार ते दिवप ना, ते आडोवन दवरपाचें जर काम जर चालू आसा, हे बरोबर न्हय. आणि त्याच्या खातीर ह्या ज्या व्यक्तींक तुमचे कडेन जर येता तांकां तुमी अशी जाप विचारपाची खरी गरज आसा. काल परवाचे दीस फक्त आमी पेडणे सेवा ट्रस्टचे 2 कार्यालयाचें उद्घाटन करता आनी ताच्या खातीर आमी बॅनर्स लायले. बॅनर सगळी परमिशनां आमचे कडेन आसा, पण ते बॅनर्स फाटून उडोवप, तेचेर नाका आसलेलें बरोवप, ही वृत्ती आयज पेडण्यान फोफावलेली आसा. ही वृत्ती खंय तरी मोडून काडपाक जाय. आमी तेचो पॉझिटिव्ह विचार करता. जर बॅनर लायतकच जर इतलो भंय जर दिसता जाल्यार उत्तम पार्सेकर सर ज्या दिसा ह्या मतदारसंघान उबे रावतले त्या दिसा कितें जातले आसतले? आनी ताच्या खातीर एकच म्हाजें म्हणणें आसा की शुद्ध राजकारण करात, शुद्ध राजकारणान फुडें चलात. आज पर्यंत जे कितें जाल्लेलें आसा सर आमकां परत परत सांगता, कोणाचेरच टिका मारप ना, कोणाचेरच वायट उलोवप ना, फक्त कामांतल्यान आपलें काम दाखयात. आयज तेच काम दाखोवच्या खातीर आमी तुमच्या फुड्यान येयल्लेले आसा. आयज विशयांतर थोडे जाता अशें दिसता म्हाका. आनी आयज पेडणे सेवा ट्रस्टच्या ह्या व्यासपिठाचेर जे मान्यवर आमी निवडल्यात, आमी सरांक अशें म्हटलें की उद्घाटन करता आसतना आमी एक वेगळ्या पद्दतीन करया. पेडणे तालुक्यान आयज पर्यंत डिजिटल ऑफिस इनॉग्रेशन कोणी केल्लेलें ना. इट इज अ हिस्ट्री इन पेडणे. हांव कित्याक सांगता हें? आमी आयज पर्यंत जर आमचें जर ऑफिस जर इनॉग्रेशन जर करता जाल्यार त्या ऑफिसाचें आमी ल्हान कार्यालय आसा तेचें फीत कापता आनी उद्घाटन करता. पण ज्या व्यक्तीन प्रधानमंत्र्याचे कार्यक्रम केले, अनेक कार्यक्रमां डिजिटलाचेर केली, सरांक हांवें म्हटली तुमची हुशारकी पेडण्यान ह्या फावटी तरी आमकां पळोवपाक दियात आनी आमी ह्या फावटी डिजिटल इनॉग्रेशन करया पेडण्याच्या ऑफिसाचें आनी कोरगांवच्या ऑफिसाचें. आनी सरान सांगलें येस गो हेड आमी करया म्हणून. म्हणजे पयली फावट पेडणे तालुक्यान अशा पद्दतीचे डिजिटल करपाचें कार्य आमी आयज उत्तम पार्सेकराच्या मार्गदर्शना खातीर पेडणे सेवा ट्रस्टा तर्फे आमी करता. आनी ही एक सुरवात आसा. आयज जरी आमी ती सुरवात जर केल्लेली आसा तर पुढच्या 5 ते 10 वर्षांत अशाच पद्दतीचो बदल ह्या मतदारसंघान आनी ह्या तालुक्यान दिसतलो. आनी ही सुरवात. आनी म्हाका खूब अभिमान दिसता की जेन्ना आमी ऑफिसाचें उद्घाटन केलें तेन्ना आमी प्रॉमिनंट लोक काडपाची ठरयलें. प्रॉमिनंट लोकांक कोणाक घालपाचो असो जेन्ना प्रश्न चिन्ह येयल्लो तेन्ना आमी खंयचीच पार्टी पळोवंक ना, खंयचोच आमी विचार करूंक ना पार्टीचो. आमी विचार केला तेच्या कामाचो. तेणी जर काम जर केल्लेलें जर आसा जाल्यार त्या कामाची पावती आमी आयज ह्या पेडणे सेवा ट्रस्ट तर्फे दिवपाचो आमी यत्न केल्लो आसा. आनी म्हणून आयज हे महनीय व्यक्ती 35 व्यक्ती जे दिसतात ते आयज ताचे खरें स्वरूप आसा. आमच्या कडल्यान काही चुकलेलें आसूंक शकता, तांचो आमी विचार हेच्या फुडें आमी करतले. पण आयज ज्या पद्दतीन आमी जे सिलेक्ट केल्लेले आसा
आणि आमच्या मानांक म्हणजे शब्दांक मान दिवन ही सगळी मंडळी व्यासपीठाचेर आयिल्लेली आसा. खऱ्या अर्थान आमी पेडणे सेवा ट्रस्ट तर्फे आमी त्यांचे अत्यंत म्हणजे सामके मनापासून ऋणी आसात. असेच आशीर्वाद, असंच सहकार्य, असेच मार्गदर्शन ही सगळी मंडळी उत्तम पार्सेकर आणि पेडणे सेवा ट्रस्टाक दितली अशी अपेक्षा करता. जर जास्त जर उलयलो जाल्यार माफ करून मी माझे लांबलेले शब्द सोंपयता. थँक्यू. धन्यवाद मेतरजी. रसिक श्रोते हो, आजचा हा सोहळा अत्यंत खास आहे. पेडणे सेवा ट्रस्ट आता तंत्रज्ञानाची साथ घेऊन अधिक सक्षमपणे आणि वेगाने समाजाच्या सेवेसाठी सज्ज होत आहे. आज पेडणे सेवा ट्रस्टच्या पेडणे आणि कोरगाव येथील नूतन कार्यालयांचे डिजिटल उद्घाटन पार पडत आहे. ट्रस्टचे अध्यक्ष श्रीमान उत्तमजी पार्सेकर सर व व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी डिजिटल स्क्रीनद्वारे या दोन्ही कार्यालयांचे अधिकृत डिजिटल उद्घाटन करावे. उद्घाटनानंतर आता पेडणे सेवा ट्रस्ट डिजिटल उद्घाटनानंतर आता पेडणे सेवा ट्रस्टचे ध्येय धोरण आणि सामाजिक बांधिलकी यावर आपले विचार मांडण्यासाठी मी आमंत्रित करते श्री प्रकाशजी कांबळे सर. देव सत्पुरुषाक नमन करून श्री भगवतीच्या चरणी मस्तक अर्पण करून या आमच्या पेडणे सेवा ट्रस्ट पेडणे गोवा या शाखेच्या ओपनिंग सोहळ्याक मी प्रकाश कांबळे संबोधित करपाक हांवें उबो रावल्लो आहाय की जेणे करून उत्तमजी पार्सेकर हे कोण आनी कशे काय पेडण्यात पोचले हेका लागून मी आमचे भाशेन भाशण करता मराठीन तितकीशी आमकां जमाना. तेका लागून सांगूंक सोदता की पेडणे ट्रस्ट सेवा करपाक आमचे सर पेडण्या 100 दिसां पयलीं पेडण्या येयले आनी थोडेशा मोजक्या लोकांक आमकां ते भेटले म्हणजे मेळ्ळे. तुमकां इतकेंच सांगूंक सोदता 100 दिसान आयज तोंडा फुडें आमच्या व्हडलोसो काय प्रयत्न आमी करूंक ना, पण त्याच्या अभ्यासाच्या माध्यमांसून
पेडणेकरांनी ताका कितपर्यंत सहकार्य केला ह्या तुमच्या जनार्दनाच्या आणि महिला वर्गाच्या आणि युथाच्या या जमलेल्या सगळ्या पेडणेकराच्या कृपेन ह्या दिसण्यान येता. थोडीशी कोणीतरी आदल्या नेत्यांनी त्याची चेष्टा केली, काय म्हणून उत्तम पार्सेकर ह्या त्या थोडेसे 25 वर्सां 30 वर्सां पेडण्या मतदारसंघात मंत्री रावले, खूपशे आणि सेवा दिली. ते म्हणतात कोणतरी एक जॉब स्कॅम्बर येला आणि कोण येला म्हणजे त्यांच्याकडे उतरां स्वताची ना. आणि एक सुशिक्षित माणूस पेडण्या येऊन काहीतरी घडणूक करूंक सोदता जाल्यार ह्यांच्या पोटान दुखता. हांव एकूच सांगूंक सोदता की 2 दिसां पयलीं आमी बॅनर लावपाक स्टार्ट केले सराच्या ह्या प्रोग्रामाचे. आमच्या मतदारसंघान मकादनातून सुरवात केली आणि ते पेडण्यापर्यंत सोपोवपाचो प्रयत्न केलो. त्याला बलाढ्य माणसांचे बलाढ्य फोन जे पेडण्यान कोण 7.5 वर्सां काम करता, कोण 25 वर्सां काम करता, कोण 5 वर्सां काम करता, त्याच्याकडे काम करपाची कुवत नासतना असले हवेन नाका तसले हवेन बॉम्ब मारपी हे लोक. अरे तुमकां चॅलेंज आहा जाल्यार उत्तम पार्सेकराक फोन करून सांगा बॅनर लावू नाका जावं तूं कितें करूं नाका म्हणून. बट ते लपाछुपी करून आमच्या पेडण्याची भुरग्यांची वाट लावू नाका. कित्याक तर त्या माणसांनी ते बॅनर काडूंक ना, आमच्या पेडण्याच्याच भुरग्यांक काडूंक लायले आणि आमच्या पेडण्याच्या भुरग्यांक की वाट लावपाक हे लोक पेडण्या येता. ताका लागून आमी आयज सुशिक्षीत माणसा बरोबर उबे आहा. हांव पेडणेकारांक एकूच सांगूंक सोदता, उत्तमजी पार्सेकर हेका मी 2015तल्यान वळखता. PWD सेक्टरान ते JEE पासून PC पर्यंत त्याचो कारकत चल्लेली आहा. मी बघला 40 मतदारसंघाचे आमदार, आजी माजी मुख्यमंत्री, मंत्रीगण, उपमुख्यमंत्री त्याच्या फोनाशिवाय खंयच काम करूंक पावलेले आपल्या मतदारसंघात. आणि जो माणूस एका मोठ्या व्यासपीठाचेर बसान मोठ्या ऑफिसान बसान 40 मतदारसंघात उदरगत करूंक शकता, तो पेडण्यान 33,000 लोकांची मतदारसंघात उदरगत करपाक खंयच कमी पडचो ना हेची पेडणेकारांक हांव गावी दिता. आज त्याच्या वांगडा नेतो ना विनोद मेथर जावं प्रकाश कांबळे पेडण्यान रावन कितें करतले ताका लागून त्याची खुबशी सट्टा चलता. आज दाखोवन दिला पेडणेकारांनी जे पेडणेकार आयज आहात तांकां खरीच सुशिक्षिताची गरज आहा म्हणून आयज पेडणेकार येयल्ले आहात. आमी कोणाकच पयशे दिवन हाडूंक ना, ही आमच्या एक उतराची देण आहा. आणि तुमकां चॅलेंज करता पेडणेकारांक, आमी त्याच्या बरोबर कार्यरत आहा ते खावंक आनी पयसो करपाक ना. आमी 25 ते 40 वर्सां नेत्या बरोबर काम केलां, पण आमी लॉसान ना, केन्ना पयशा फाटल्यान ना. कोणाक तरी खंय तरी फायदो जावं. म्हाजो भुरगो एअरपोर्टाचेर गाडयेन भाडी मारता, दुसरो भुरगो म्हाजो हॉटेलान एक मॅनेजरींग करता. नेत्या बरोबर फिरलो आमी, मुख्यमंत्र्या बरोबर फिरलो आमी, मंत्र्या बरोबर फिरलो आमी, आमदारकी आमी सांबाळ्ळी, म्युन्सिपाल्टी आमी सांबाळ्ळी, पण आमच्या भुरग्याक केव्हाच लावन आमी फिरांक ना. हो आमचो मेन स्टेटस आहा. आयज जो उत्तमजी पार्सेकरा बरोबर हांव उबो आहा, म्हाजी चॅलेंज आहा पेडण्या खातीर कितें तरी करतलो म्हणून. आणि तुमकां एकूच सांगता, आयज तुमी आमच्या उतराक ह्या जाग्यार आनी ह्या व्यासपीठाचेर येयल्यात, खूब आनंद दिसता की तुमकां सुद्दां एका सपोर्ट करपाचो आहा. आयज आमचे हे फक्त ट्रस्टाचे ओपनिंग आहा, जाहीर सभा न्हू. जे दीस आमची जाहीर सभा आसतली ते दीस पेडण्या मतदारसंघाचे 10,000 लोक व्यासपीठाचेर आसतले. आणि ते हांगा नासतले, तुमकां सांगता हांगासर हांगा नासतले. हे जे आमच्या सन्मानीय बसलेले आहात तेंचो सत्कार कित्याक केला, तेंचो सत्कार केला खरोखर ते काम करपी नेतृत्व आज कोणा फुडें बसला. आयज आमच्या फुड्यान आपासाहेब आहा. आपासाहेब म्हणजे आमच्या ल्हानपणाचो त्यांनी पुलीस स्टेशनाचेर सेवा केल्ली आमी बघल्या. तुम्ही आयकतले नायलॉन 66 प्रकल्प. नायलॉन 66 प्रकल्प जे वखदार साखळी केरी आमच्या फोंडाकेरी मतदारसंघात जाय ते वखदार आपा तेली हो आमचो थंय PI म्हणून काम करी, पण पळांक ना. शेवट पर्यंत थंय कारकीर्द बजयली. आपा तेली आमचो जरी आमच्या गरीब घराण्यान जल्माक घेवन येयल्लो माणूस उच्च स्थानाक क्रायम ब्रांची बरोबर पावलो. क्रायम ब्रांच ऑफ गोवा हे पद त्यांनी सांबाळले. सेकंड थिंग, आयज आमच्या वांगडा बाबू जोशी आहात, नाना आहात, जावं सर आहात, गावडे सर आहात,
प्रत्येक माणसाक मी वळखतोय आणि मी हे सर्वां वांगडा काम करतोय. मी जवळ मतदारसंघाक संपूर्ण वळखतोय. आज जवळ आमच्या 8 पंचायतीन जावं एक म्युन्सिपाल्टी आहा त्याचे 40 ते 35 वर्साचे आजी माजी सरपंच आणि आताचे सगळे सर्व गण आमचे जे आहोत त्यांना सुद्धा मी परिचित आहे. मी सांगांक सोदतोय 33,000 आमच्या सगळ्या लोकांक सराक मोठ्या प्रमाणात सहकार्य करया आणि सराची जी ताकद आहा ती बळकट करून फुडल्या खंयच्या तरी पक्षाक दाखोवया आणि त्याचा नेतृत्व हातीन घेऊन सराक पेडण्या मतदारसंघात उभो रावया. इतकेच सांगून तुमकां सगळ्यांक धन्यवाद म्हणटोय आणि माझे 2 शब्द आटपके घेतोय. देव बरें कर. धन्यवाद श्री प्रकाशजी कांबळी सर. यानंतर आपले विचार मांडण्यासाठी मी आमंत्रित करते श्रीमान उल्हासजी देऊलकर. श्री देव मुळवीर सत्पुरुष माझी आई भगवती माता आणि रवळनाथ यांना वंदन करून आज आम्ही इथं जमलोय. तो आमचे पेडणे सेवा ट्रस्ट याचा जो 3 महिन्याचा जो काय वाटचाल चालली त्याचं आमचं परिवार हे एक मोठं कुटुंब त्यांचं एक म्हणजे देवाणघेवाण सणासाठी एक मिलन सभा किंवा स्नेहसंमेलन सभा अशी एक सभा मी म्हणेन. तर आजचं जे आदरणीय व्यासपीठ त्या व्यासपीठावर जी रत्न बसलेली आहेत ज्या पेडण्याच्या विभूती बसलेल्या आहेत त्यांना आणि तसेच आमच्या पेडणे सेवा ट्रस्टचे सर्व पार्शेकर सर आणि तुम्ही सर्व उपस्थित. कारण कोणताही कार्यक्रमाचा आत्मा हा उपस्थिती असते म्हणून तुमची उपस्थिती लाख मोलाची आणि माझ्याकडून तुम्हाला कोटी धन्यवाद. तर आपण ज्या विषयासाठी जमलोय सध्या आमचं इथं राजकारण नाही आहे पण कसं असतं पेडणा ही एक परशुराम भूमी आहे. कारण पेडण्या ही एक कलाकारांची खाण आहे पण दुर्दैवानं असं म्हणावं लागतं की ते कलाकारांचं माहेरघर आहे. कारण का इथं कला पेश करण्यासाठी सासूरवाडीला जायचं इथं जागा उपलब्ध नाही. तर सांगायचं म्हणजे काय आता पेडण्याचं मी थोडक्यात कलाकारांचा परिचय करून देतो. आता जे वळपेचे कॉलेज आहे त्याला जे संत सोयरोबा आंबी आहेत ते पेडण्याचे सुपुत्र. आता नाटकाच्या क्षेत्रात गेलो तर इथे ओशाळला मृत्यू तसेच तो मी नव्हेच ही नाटकं ज्यानं गाजवली ते नटवर्य नटसम्राट प्रभाकर पणशीकर याच पेडण्यातले भूमिपुत्र आहेत. तसेच उत्कृष्ट तबलापट्टू म्हणून त्यांनी संबंध गोव्यामध्ये ख्याती केली ते भालचंद्र पार्सेकर हे पण या गोव्याचे पेडण्याचेच सुपुत्र आहेत. तसेच एक गवळण म्हणजे असती ते गवळणीची एक विशिष्ट पद्धतीनं पेडण्यात गवळण गाणारे एक गवळण सम्राट ज्याला मी बाबा म्हणत होतो ते म्हणजे पेडण्यातले सुपुत्र उत्तम कांबळी हे सुद्धा पेडण्यातले सुपुत्र आहेत. तसंच आणखी एक विभूती अशी आहे की जिथं EVM मशीन नाही बॅलेट पेपर नाही फॉर्म भरायचा नाही पण जे मंत्री होऊन गेले कितीतरी साप पकडले दुकाना औषधं दिली असे पेडण्यातले सुपुत्र रामा मंत्री. तर मला असं म्हणावं लागतं शेवटी फुलाला सुगंध मातीचा याचसाठी केला होता अट्टहास आणि मातीत मिसळले मोती. तर असं मी का बोलतो तर कारण पार्सेकर सर हे पेडण्याचे सुपुत्र असल्या कारणे त्या फुलाचा त्यांना सुगंध आहे त्या कलेचा वास आहे म्हणून ही एवढी रत्न जमवली. ती रत्न जमवणं काही सोपं नाही. प्रत्येक माणसानं आपल्या आपल्या क्षेत्रात आपल्या परीनं काम केलेलं असेल. काम हे प्रत्येकाला करावंच लागतं कर्म हे माणसाला करावंच लागतं पण त्या कामाची कधीतरी कुणीतरी आठवण करा त्याचा वाहवा करा त्याच्यावर एक थाप मारणं हे कुणीही करू शकत नाही. त्यासाठी ती मानसिकता हवी लागते ती आपली पात्रता असावी लागते आणि त्यातली ओळख पटवायला आपल्या बुद्धी हवी असू लागते आणि ती मला वाटतं पार्शेकरांना सर्व आहे म्हणून त्यानं ही रत्न जमवली. त्यांना जो आता आनंद मिळेल तो आनंद कुठल्याही बाजारात किंवा कुठल्याही दुकानात पैशाने मिळणार नाही. तो फक्त यांच्यासारखे मन मिळावून माणसूत करून देऊ शकतात. तर पुढे मी असं सांगू शकतो कारण उद्या नागपंचमी आहे
आणि उद्याचा जो दिवस आहे तो मला वाटतं एक त्रिवेणी संगम आहे. कारण श्रावणी पहिला सोमवार आहे, नागपंचमी आहे आणि जो आमच्या महिला आहेत त्यांचा होशाचा सुद्धा कार्यक्रम असतो. तरी पण उद्याची कामं ठेवून त्या धगाधगीत सुद्धा एवढी जी काय उपस्थिती झाली, खरं म्हणजे आमचे पार्सेकर सर त्या ट्रस्टच्या माध्यमातून सर्व तळागाळापर्यंत पोहोचले हे म्हणायला हरकत नाही. तर मी शेवटी असं म्हणतो, मला एक छत्रपती शिवाजी महाराजांचा एक शब्द आठवतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, हे हिंदवी राज्य व्हावं ही श्रींची इच्छा. पण मी त्याच्या उलट म्हणतो, पार्सेकर सर आमदार व्हावेत ही आमची सर्वांची इच्छा. आणि माझे शब्द पुरे करतो. धन्यवाद श्री उल्हास शिरेवलकर. आता वेळ आहे ती सन्मान मूर्तींचे मनोगत ऐकण्याची. मी आदरपूर्वक आमंत्रित करते श्री दामोदर म्हणजेच भाई शेवडे सर यांचं. नमस्कार. आज पेडणे सेवा ट्रस्ट या ट्रस्टच्या वतीनं या मेळाव्यामध्ये मला सहभागी होण्याची संधी मिळाली याबद्दल प्रथमतः या ट्रस्टचे सर्व किंवा श्री उत्तमजी पार्सेकर यांना मी धन्यवाद देतो. 2 महिन्यांपूर्वी पार्सेकर सरांची आणि माझी भेट झाली ती विनोद मेथरमुळे. आणि असंच बोलता बोलता पूर्ण परिचय काय झाला नाही, पण त्या भेटीत एक जाणवलं की मनापासून काहीतरी प्रत्येक क्षेत्रात करण्याची इच्छा आणि जिद्द बाळगणारी व्यक्ती वाटायला लागली. असं करता करता 2 महिन्याच्या कालावधीत त्यांचं कार्य, आता म्हणजे अल्पावधीत त्यांनी केलेलं कार्य आणि आजचा जनसमुदाय पाहून असं वाटतं की या अल्प कालावधीत पेडणे तालुक्यातील तळागाळातल्या लोकांपर्यंत त्यांचं झालेलं पोचणं किंवा ते पोचलेले आहेत हे सिद्ध होतं आहे. मला एकच म्हणायचं आहे की 1982-85 ह्या काळाचा काही उल्लेख झाला. त्याच काळात आम्ही कार्यरत झालो एका कलेच्या क्षेत्रात, संगीत हा विषय घेऊन. तर त्यावेळीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती यामध्ये फार बदल झालेले आहेत. काळानुसार बदल हे अपेक्षितच आहेत, ते व्हायलाच हवेत. पण बदल स्वीकारताना जे काय पारंपरिक आहे किंवा पूर्वापार चालत आलेलं आहे किंवा जे सिद्ध आहे त्याची कास धरून मला पुढे जायचं आहे हे विचार थोडेसे, या विचारातनं जर विचार केला तर हे जे बदल कलेच्या क्षेत्रात आलेले आहेत ते बदल अगदी तळागाळातल्या कलाकारापर्यंत त्या झालेल्या बदलांचा काय उपयोग त्या कलाकाराला होतोय किंवा समाजाला त्या कलेचा काय उपयोग होतोय. आज गोव्यातील कला अकादमी सारखी संस्था गेली 60-70 वर्ष कार्यरत आहे. आता गोवा कॉलेज ऑफ म्युझिक आहे. त्याशिवाय अशा असंख्य संस्था आहेत जिथे संगीताचं वातावरण निर्माण केलं जात आहे. पण एक नॅशनल लेवलचा कलाकार जर गोव्यात राहून व्हायचं असेल तर काय? कारण आतापर्यंत जे कलाकार झाले गोव्यातले, रामदास कामत घ्या, पंडित जितेंद्र बुवा अभिषेकी घ्या, पंडित अजित कडकडे घ्या, श्रीपादराव नेवरेकर घ्या, मंगेशकर कुटुंबीय घ्या, ही सगळी मंडळी गोवा सोडून ज्यावेळी दुसऱ्या राज्यात गेली, मुंबईला गेली म्हणा किंवा आणखी इतरत्र कुठेतरी, त्यावेळी ते नॅशनल लेवलचे कलाकार होऊ शकले. ही परिस्थिती गोव्यात राहूनच का होऊ शकली नाही आतापर्यंत? हा विचार प्रामुख्यानं पेडणे तालुक्यातील सर्व कलाकारांना घेऊन
आणि त्यांचे विचार लक्षात घेऊन हे कार्य या कलेत आणि पुढे होण्याची गरज आहे. आता आपण कुठे पोचलो आहोत? संगीताचं वातावरण, मी MA आहे, मी PhD केलं, मी डॉक्टरेट आहे, अरे मी सगळंच आहे, पण माझ्या कंठातनं एखादा स्वर असा येऊ द्या की समोरची मंडळी आपलं अस्तित्व विसरली पाहिजे त्या स्वरातनं. एखादं वाद्य मी असं वाजवेन की त्या वाद्यातनं प्रत्येकाची हृदय डोलतील, प्रत्येकाला आनंद मिळेल. कारण हे सगळे बदल जर विचार घेतला, शैक्षणिक बदल विचार घेतला, आज प्रत्येक, मग माझ्या घरातनं घ्या वा इतरतनं घ्या, ग्रॅज्युएट झाले, डबल ग्रॅज्युएट झाले, सगळ्या डिग्रीज त्याने हासिल केल्या, पण चेहऱ्यावर समाधान दिसत नाही आहे कुठे. मग ते विद्यार्थी दशेतल्या मुलाकडे बघा किंवा माझ्यासारख्या वयोवृद्ध झालेल्या, माझ्यापेक्षा वयोवृद्ध आज व्यासपीठावर आहेत, तरी पण सिनियर सिटीजनमध्ये मोडलेल्या कलाकाराकडे बघा किंवा इतरत्र बघा, हे समाधान का नाही आहे? आज सगळी सुबत्ता आहे असं म्हटलं जातं. सगळी म्हणजे सगळी, शैक्षणिकपासून कलेच्या प्रांतापासून सगळी. आज कोणीही उपाशी नाही किंवा दुपारी जेवल्यानंतर रात्री काय हा प्रश्न नाही आहे. मग हे समाधान कुठे हरवलं? जे समाधान माझ्या लहानपणी मी प्रत्येक देवळात जिथे भजनं व्हायची तिथल्या कलाकारांच्या चेहऱ्यावर बघायचो. त्यावेळेचे राजकारणी जे अगदी उच्च पदस्थ आहेत त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा बघायचो. समाजात वावरताना थट्टामस्करी व्हायची, हास्यविनोद व्हायचे, मोकळं वातावरण बघायला मिळायचं. आज ते वातावरण कुठे गेलं? सुबत्ता आली असं मला नाकारायचं नाही, आलीच आहे, ती काहीही काळाची गरज आहे. मग हे समाधान मिळण्यासाठी ज्या काही आवश्यक बाबी आहेत त्या बाबींचा विचार हे या माध्यमातनं लोकांची सेवा करत असताना या बाबींचा सुद्धा विचार व्हावा असं मला वैयक्तिक तरी वाटतं. तर लहानपणापासून या क्षेत्रात आहे, ह्या क्षेत्राने मला भरपूर दिलं, आज मी समाधानी आहे. तर अशा तळागाळातील लोकांना, कलाकारांना, प्रत्येक व्यक्तिमत्वाला या व्यक्तीचा हात मिळावा आणि कुठेतरी त्यांची प्रत्येकाची उदरगत व्हावी असं आजच्या शुभदिनी मला वाटतं. भविष्यात त्यांनी जे विचार आखलेले आहेत, त्यांच्या डोक्यात ज्या कल्पना आहेत, कारण उच्च विभूषित आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे प्रत्येक तळातल्या माणसाबरोबर त्यांचा सहवास झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांना परिचय आहे आणि पेडणे तालुक्यातील प्रत्येक माणसाचे विचार आणि आपले विचार ह्या दोघांची सांगड घालून ते पुढील सगळं आपलं कार्य करतील अशी आशा बाळगतो आणि भविष्यात त्यांना उज्ज्वल यश संपादन व्हावं, आम्हा सगळ्या पेडणेवासियांचं त्यांना सहकार्य मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आपले मौलिक विचार आम्हाला ऐकायला मिळाले. यानंतर आदरपूर्वक मी आमंत्रित करते श्री सुदनजी बर्वे सर. नमस्कार. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पेडणेची ग्रामदेवी भगवती, रवळनाथ पंचायत आणि सत्पुरुष तसंच महादेवी सरस्वतीला सर्वप्रथम वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित पेडणे सेवा ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय श्रीयुत उत्तमजी पारसेकर, त्यांची सगळी टीम, सहकारी, माझ्याबरोबर आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सत्कार मूर्ती,
पत्रकार बंधू भगिनीनो, मी खरं तर कोरगाव ह्या गावामध्ये ज्या शाळेत शिकलो, कमलेश्वर हायस्कूल, तेही देवाच्या नावावरच आहे, तिथल्या ग्रामदेवतेच्या. त्या हायस्कूलमध्येच मी 14 वर्ष अध्यापनाचं काम केलं. त्याच्यानंतर कमलेश्वर उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये 26 वर्ष प्राचार्य म्हणून काम केलं. श्री कमलेश्वर शिक्षण प्रसारक संस्था, जी संस्था ही विद्यालय चालवते, त्या संस्थेवर सचिव म्हणून पूर्वी 19 वर्ष आणि सध्या 1 वर्ष पूर्ण केलं, म्हणजे 20 वर्ष काम केलं. अजूनही मी सचिव म्हणून कार्यरत आहे. मी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक सगळ्या क्षेत्रामध्ये वावरत असतो. आणि असं करत असतानाच एक दिवस आमच्या घरी आदरणीय उत्तमजी पारसेकर पोचले. आमच्या अंगणामध्ये बसलो आणि भरपूर पाऊस बाहेर चालू झाला आणि त्यामुळे त्यांना हलता आलं नाही. आणि आम्ही जवळजवळ मला वाटतं 1.5 तास वेगवेगळ्या विषयावर गप्पा मारत होतो. श्रीयुत पारसेकरांची तळमळ मी स्वतः पाहिली. पेडण्यामध्ये मला काहीतरी कार्य करायचं आहे, ही ती तळमळ होती. प्रत्येक सुशिक्षित माणसाला वाटलंच पाहिजे की आय हॅव टू कॉन्ट्रीब्यूट समथिंग फॉर द सोसायटी. या समाजासाठी मला काहीतरी योगदान द्यायचं आहे, या समाजाचं उत्थान मला घडवून आणायचं आहे. आणि ती तळमळ मला उत्तमजी पारसेकरांमध्ये दिसली. खरं तर सर, तुम्हाला कदाचित आठवण नसेल, पण संस्थेच्या एका कामासाठी, म्हणजे आम्हाला क्रीडा खात्याने क्रीडांगण बांधण्यासाठी अनुदान मंजूर केलं होतं. 2013-14च्या दरम्यानची गोष्ट आहे. आणि त्याला PWDची मान्यता हवी होती. म्हणून मी ती फाईल घेऊन तुमच्या ऑफिसमध्ये आलो होतो. काहीही ओळख नव्हती आपली आणि कदाचित तुम्हाला त्याची आठवणही नसेल. आणि मला ती फाईल घेऊन जातानाच सांगण्यात आलं होतं काही जणांकडून, तुका बेगीन मंजुरी मिळायची ना, महिनोभर तरी लागतलो. पण माझ्या सुदैवाने, कमलेश्वराच्या कृपेने आमच्या पेडण्याचे सुपुत्र तिथे होते आणि त्याने लगेच ती फाईल त्याच दिवशी 24 तासात मंजूर करून माझ्या हातात परत दिली. आणि म्हणून ते काम आम्ही करू शकलो, याचा मला अतिशय आनंद आहे. आणि ते ऋण किंवा ते उपकार सर आम्ही विसरू शकत नाही. पेडण्यातली मंडळी ज्यावेळी ज्या ठिकाणी आम्हाला दिसते, आमचं पेडणेकरांचं एक भाग्य आहे की ही मंडळी नेहमी हात द्यायला पुढे येते, सदैव सहकार्य करते. आणि त्याच्यातले आदरणीय उत्तमजी पारसेकर. आणि म्हणून त्याने जेव्हा माझ्यासमोर प्रस्ताव ठेवला की आम्ही काही जणांचं गौरव करणार आहोत, सत्कार करणार आहोत, त्यांच्यामध्ये आम्ही तुमचाही सत्कार करू इच्छितो, तेव्हा मी ते मान्य केलं. आज मी पेडणे सेवा ट्रस्टला आणि आदरणीय उत्तमजी पारसेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या भावी ज्या काही इच्छा आणि संकल्पना आहेत त्या पूर्ण व्हाव्या, परमेश्वराचे आशीर्वाद मिळावे. आणि जनता जनार्दनाचे आशीर्वाद अतिशय महत्त्वाचे आहेत, ते तर त्यांना मिळालेच पाहिजेत, ज्याच्यामधून त्यांचे संकल्प सिद्धीला जातील असं मला वाटतं. तेव्हा मी पुनश्च एकदा आदरणीय उत्तमजी पारसेकर आणि पेडणे सेवा ट्रस्ट यांना धन्यवाद देतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आपण दिलेल्या शुभेच्छा निश्चितच पारसेकर सरांच्या पुढील वाटचालीसाठी ऊर्जा ठरणाऱ्या आहेत. यानंतर मी आमंत्रित करते श्री अनिलजी सरमोकादम सर. नमस्कार. आजच्या पेडणे सेवा ट्रस्ट यांच्या वतीनं या ठिकाणी ह्या सत्कार सोहळ्यामध्ये
माझे विचार व्यक्त करण्याकरता या ठिकाणी मला आमंत्रित केले गेले याबद्दल मी हे पेडणे सेवा ट्रस्टचे अध्यक्ष श्री उत्तमजी पारसेकर यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे त्यांची सहकारी टीम, या ठिकाणी व्हॉलंटियर्स आणि व्यासपीठावरील सत्कार मूर्ती, तसेच व्यासपीठाखालील त्यांचे चाहते, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले इतर चाहते, त्याचप्रमाणे जनसमुदाय बघून मला असं वाटतं की या ठिकाणी हा सत्कार सोहळा पूर्णपणे झालेला आहे. आता माझी ओळख म्हणजे हळर्णा पंचक्रोशी हायस्कूल हळर्णा या ठिकाणी 36 वर्ष मी सेवा देण्याचं कार्य केलं, शिक्षण सेवा. आणि शिक्षण सेवा करत असताना या ठिकाणी मला माझ्यासमोर 3 वाक्य दिसत आहेत या ठिकाणी पेडणे सेवा ट्रस्टची. ती म्हणजे विश्वास, विकास आणि वचनपूर्ती. ह्या 3 गोष्टी शिक्षकाने स्वतःकडे ठेवल्या पाहिजेत. अगोदर विद्यार्थ्यांप्रती विश्वास निर्माण केला पाहिजे आणि विश्वासातून विकास आणि त्यानंतर वचनपूर्ती म्हणजे विद्यार्थ्यांची यशस्वी त्यांची वाटचाल. ह्या 3 गोष्टी फार महत्त्वाच्या वाटतात मला. त्याचप्रमाणे मगाचपासून मी बघत होतो की या ठिकाणी आणि पुष्कळ गोष्टी आहेत की ज्या उत्तम पारसेकरनी या ठिकाणी प्रत्यक्षात ह्या 100 दिवसाच्या कालावधीमध्ये केलेल्या आहेत. ती म्हणजे या ठिकाणी ज्ञानाची भेट. आता विद्यार्थ्यांना त्यांनी वह्या वाटप केलेला आहे, गणवेश दिलेला आहे, त्याचप्रमाणे त्यांना स्कूल बॅग्स दिलेल्या आहेत. म्हणजे हा चांगला स्तुत्य असा उपक्रम उच्च विभूषित व्यक्तींनी केलेला आहे. आणि खरोखरच मनाचं समाधान वाटतं की उच्च विभूषित व्यक्ती काय करू शकते, तर अगोदर शिक्षणाचा विकास कसा करावा याकडे ते आपली दृष्टी खेचून घेतात. दृष्टी गोष्ट म्हणजे या ठिकाणी दृष्टी विकासाची आणि सेवा जनतेची, हे त्यांचं इथे घोषवाक्य मी वाचलं. त्याच्यामधून मला सुचलं की खरोखरच यांची दृष्टी ही विकासाची आहे आणि सेवा जनतेची करायची आहे. दृष्टी विकासाची असल्यानंतर सेवा करण्याकरता, आपले हात मजबूत करण्याकरता जनता जनार्दन आपल्याला अवाहितपणे मदत करते. मला वाटतं की या ठिकाणी पेडणे सेवा ट्रस्टतर्फे हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा कार्यक्रम खरोखर स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि यापुढे त्यांना त्यांचे हात बळकट करो आणि जनता जनार्दनानं त्यांची जी इच्छा आहे या ठिकाणी पेडण्यामध्ये आमदार म्हणून या ठिकाणी यायची, ती पूर्ण करो असं मला वाटतं. जास्त मी काय बोलत नाही, कारण बोलणारे पुष्कळ या ठिकाणी लोक आहेत. तर एकच गोष्ट मला सांगावीशी वाटते की नहि ज्ञानेन सदृशम पवित्र मे विद्यते. या पृथ्वीवर जर काय पवित्र असेल तर ते ज्ञान आहे. आणि ह्या ज्ञानासाठी या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थी व्यक्ती आसुसलेली आहे. आणि हे ज्ञान देण्याकरता शिक्षकाचा जन्म झालेला आहे. आणि हे ज्ञान देण्याचं पवित्र कार्य मी ज्या माझ्या कालावधीमध्ये केलं ते मला वाटतं फलद्रूप झालेलं आहे असं वाटतं. आज अशा उच्च विभूषित, उच्च शिक्षित व्यक्तींकडून आमचा हा सत्कार म्हणजे खरोखरच एक मानाचा मुजरा किंवा मानांकित केलेला एक मौल्यवान अशी गोष्ट आहे असं मला वाटतं. तर या ठिकाणी आणि जास्त काही मी बोलत नाही. तुम्ही सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि या ठिकाणी त्यांचे हात मजबूत करून त्यांना पुढील 5 वर्षासाठी पेडण्याची सेवा करण्याकरता पाठबळ द्यावं, एवढीच मी तुमच्याशी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद सर. आपले विचार व सरांच्या कार्याबद्दल केलेले कौतुकास्पद शब्द सरांच्या पुढील कार्यासाठी निश्चितच ऊर्जा देणारे आहेत. यानंतर मी आमंत्रित करते श्रीमान शिवप्रसादजी जोशी सर. नमस्कार. इथली ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता नमन करतो. पेडणे ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय उत्तम सर पारसेकर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सत्कारमूर्ती, मातृशक्ती, पत्रकार बांधव, खरं म्हणजे आजचा जो सत्कार आहे, आजचं जे सन्मान आहे, मला वाटतं पारसेकर सरांचा जर स्वभाव बघितला
तर मला वाटतं जे सत्कार मूर्ती आहेत त्यांचं आज या ठिकाणी पूजन आहे. आज समाजात प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत जाऊन ज्यांनी ज्यांनी कार्य केलं पेडण्याच्या लोकांसाठी, पेडण्याच्या समाजासाठी, ते सगळे आज संपूर्ण पेडणे मतदारसंघ म्हणून आपल्यासमोर उभे आहेत. आज अशा व्यक्तींचा सत्कार होणं गरजेचं होतं. आजच्या ज्या प्रकारे आज 35 लोकांचे सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहेत, मला वाटतं पेडण्याच्या इतिहासात आजपर्यंत इतक्या लोकांचे सत्कार कोणीही केले नाहीत. आजची इतिहासातली पहिली घटना जी पेडणे सेवा ट्रस्ट यांच्या वतीनं निस्वार्थ बुद्धीन, कसलाही मनात विचार न करता, कसलाही स्वार्थ नसताना आज सर्वांचा सत्कार होणं आणि तो सन्मान म्हणून त्या सत्कार मूर्तीने स्वीकारावं, याच्यासारखी कौतुकास्पद गोष्ट दुसरी नाहीये. सरांची ओळख आतापर्यंत वक्त्यांनी सादर केलीच, तशीच माझी सरांची ओळख झाली आणि त्यांच्या स्वभावातून मला असं वाटलं की ते एक धार्मिक वृत्तीचे माणूस आहेत. पेडण्याचे भूमिपुत्र आहेत. त्यांचा जन्म पेडणे तालुक्यातच झाला. पेडण्याबद्दल त्यांना अत्यंत तळमळ आहे. समाजात जो घटक आहे त्या घटकाच्या शेवटच्या पर्यंत व्यक्तीचं काम करण्याचं त्यांची इच्छा आहे. आणि हे जर कार्य करणार तर त्याला राजकीय एक चांगलं पद असावं अत्यंत गरजेचं आहे. आजचा जर जनसमुदाय पाहिल तर सरांना माझी विनंती आहे की त्यांनी कृपया समाज कार्य करता करता जो असा एक पक्ष आहे, जो पक्ष गोमाता, भूमाता, भारत मातेचं रक्षण करणारा जो पक्ष आहे, जो भारत मातेला वंदन करणारा पक्ष आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचार विचार संस्काराचं आचरण करणारा जो पक्ष आहे, त्या पक्षाची तुम्ही तिकीट घेऊन या. संपूर्ण पेडणे मतदारसंघ आपल्या पाठीशी निश्चित उभा राहील. आज पेडण्याला खरोखरच आवश्यकता आहे. आजपासून पेडणे आणि पेडण्याच्या इतिहासातलं डिजिटल कार्यालय उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. म्हणजे मला सांगा पारसेकरांच्या मनात काय विचार असतील. मला वाटतं त्यांची ब्ल्यू प्रिंट रेडी आहे, फक्त आम्ही साथ देण्याची गरज आहे. मी असं म्हणत नाही की जे काही बाकीचे उमेदवार आहेत ते वाईट आहेत, परंतु त्याच्यातही दुधात जो काय साखरेचा खडा आहे तो आम्हाला शोधून काढायचा आहे. पेडण्यासाठी सोन्याहून पिवळं ज्या प्रकारे होईल ते आम्ही बघावं लागेल. आजपर्यंत स्वतःचा नसीब आजवण्यासाठी आज पेडण्यात येतात, परंतु आज उत्तम पारसेकर सर हे पेडण्यासाठी लढतायत. खऱ्या अर्थानं पेडणे सुजलाम सुफलाम व्हावं, खऱ्या अर्थानं पेडणं एक विकसित प्रदेश व्हावा, खऱ्या अर्थानं पेडणेकरांचा स्वाभिमान पूर्ण गोमंतकात उभा राहावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आचार विचार संस्कार रुजवावेत हाही त्यांचा विचार आहे. अशा उच्च शिक्षित वेल क्वालिफाईड जो म्हणतात अशा व्यक्तीला आपण विधानसभेत पाठवण्याची अत्यंत गरज आहे. आजपर्यंत पेडण्यात आमचे मित्र विनोद मेथने सांगितलं की आजपर्यंत पेडण्यात अनेक व्यक्ती येऊन आपापलं नशीब आजमावून गेलेत, अनेकांनी कार्य केलं, परंतु जे कार्य समाजापर्यंत पोचलं पाहिजे अशी करण्याची आज वेळ आलेली आहे. आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक वेळ गोष्ट सांगितली जायची की घोडा का थांबला, चपाती का करपली आणि खायचं जे पान असतं ते का कुजलं. त्याचं कारण एकच असतं की जर चपाती परतली नसेल तर ती करपते, घोडा जर थांबवला नसेल तर तो थांबतो, आणि जी खायची पानं असतील ती पानं नाही परतली तर ते पान कुजतं. त्याच्यासाठी प्रत्येक 5 वर्षात उमेदवारी बदलली पाहिजे आणि चांगला व्यक्ती पुढे आणला पाहिजे. आज सरांना मी सांगू इच्छितो, पेडण्याची जनता अशी आहे, तुम्ही पेडणेकर आहात, तुम्ही पेडण्याचं सुपुत्र आहात, परंतु गोवा जो स्वतंत्र झाला
ती पहिली क्रांती पेडण्याला झाली. पेडण्याला क्रांती झाल्यानंतर 1961 साली गोवा स्वतंत्र झाला. आज जो जनता जनार्दन, महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, आज जो इथं आले तो सगळा जनता, ती सगळी जनता केवळ तुमच्या प्रेमासाठी, तुमच्या आपुलकीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही निश्चित पुढे चला. पेडण्याची जनता तुम्हाला वाटेवर सोडून नाही देणार. आपणा सर्वांचं सहकार्य, मार्गदर्शन, त्याहीपेक्षा तुम्हा सर्वांचा आशीर्वाद सरांना, पार्सेकर सरांना महत्त्वाचा आहे. इथली देवदेवता आहेच, परंतु सगळी पेडण्याची जनता त्यांच्यासाठी खंबीरपणे उभी राहावीत अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनाही विनंती करतो की त्यांना आपल्या मार्गदर्शनाची, आशीर्वादाची गरज आहे. एक वेळ संधी देऊन बघूया, पेडण्याचा विकास आम्ही घडवून घेऊया. धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद सर. आपले मनोगत, आपले विचार येथे बसलेल्या तमाम पेडणेवासियापर्यंत पोचलेले आहेत. एका नव्या क्रांतीची सुरुवात नक्कीच होणार आहे. आता आपण आजच्या कार्यक्रमाच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि मुख्य टप्प्याकडे वळत आहोत. पेडणे मतदारसंघातील ज्या निष्ठावंत आणि कर्तृत्ववान सेवाभावी व्यक्तिमत्वांनी आपल्या कार्याने समाजाला नवी दिशा दिली, त्या मान्यवरांचा आता या ठिकाणी सन्मान होणार आहे. कष्टाची पराकाष्ठा, ज्ञानाची उत्तुंग शिखरे आणि समाजसेवेची तळमळ जेव्हा एकच व्यक्तित्वात एकत्र येते तेव्हा निर्माण होते ते उत्तम नेतृत्व. असेच उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजेच पेडण्याचे भूमिपुत्र, निवृत्त प्रधान मुख्य अभियंता आणि पेडणे सेवा ट्रस्टचे अध्यक्ष श्री उत्तमजी प्रभाकर पार्सेकर सर. बंधू आणि भगिनीनो, पार्सेकर सरांचा प्रवास हा अत्यंत प्रेरणादायी आहे. मुंबई विद्यापीठातून स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये सुवर्णपदक मिळवून त्यांनी आपल्या गुणवत्तेचा झेंडा रोवला. गोव्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागात तब्बल 4 दशके सेवा बजावत त्यांनी राज्याच्या प्रधान मुख्य अभियंता या सर्वोच्च पदाची धुरा अत्यंत समर्थपणे सांभाळली. निवृत्तीनंतर विश्रांती न घेता पेडण्याचा कायापालट तथा समाजसेवा करण्यासाठी त्यांनी पेडणे सेवा ट्रस्टच्या माध्यमातून स्वतःला वाहून घेतले आहे. शेतकऱ्यांचे पाठीराखे, मातृभाषेचे व शिक्षण संस्कृतीचे रक्षक असे बहुआयामी व्यक्तिमत्व, उच्च शिक्षित आणि शिस्तबद्ध प्रशासक श्रीमान उत्तमजी पार्सेकर सर. मी सरांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचा आता येथे विशेष सत्कार करावा. या ठिकाणी सर्वात प्रथम सन्मान होतोय माननीय श्री संजयजी प्रभुदेसाई सर. त्याग, देशभक्ती आणि समर्पित समाजसेवेचे एक प्रतीक. संजय के प्रभुदेसाई, फ्रीडम फाइटर, गोवा प्रदेश स्वातंत्र्यासाठी चळवळीत भाग. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, खंदे समाजसेवक आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व्यक्तिमत्वाचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. स्वातंत्र्य सैनिक माननीय संजयजी प्रभुदेसाई यांच्या त्यागपूर्ण जीवन कार्याला आणि राष्ट्रसेवेला आमचा मनःपूर्वक सविनय सलाम.
यानंतर सन्मान होतोय श्रीमान पंढरीजी आरोलकर सर. आपण विविध क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाचा आणि घडवलेल्या क्रांतीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या अविरत कष्टामुळे, जिद्दीमुळे आणि ध्येयनिष्ठेमुळे आज समाजात एक सकारात्मक बदल घडलाय आणि त्या बदलाचं खरोखरच आपण शिल्पकार ठरला आहात. आपल्या या अलौकिक कार्याचा, अद्वितीय योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पेडणे सेवा ट्रस्टच्या वतीनं हा विशेष गुणगौरव सत्कार सोहळा आयोजित केलाय. धन्यवाद महोदय. आपले कार्य आणि नेतृत्व असेच सदैव आम्हा सर्वांना प्रेरणा देत राहो. पर्यावरण आणि निसर्गाशी असलेले त्यांचे नाते अत्यंत जिव्हाळ्याचे आहे. परिसरात सर्पमित्र म्हणून त्यांची एक आगळी वेगळी ओळख आहे. खरोखरच सरांचा सन्मान करताना खूप अभिमान वाटतोय. यानंतर सन्मान होतोय माननीय श्री दामोदरजी उर्फ आम्हा सगळ्यांचे लाडके भाई शेवडे सर. संगीत परंपरेचा गौरवशाली सन्मान. संगीत हा माझा विषय, संगीतातच माझं आयुष्य मी खर्च केलं. या संगीताची आवड मला खरी म्हणजे घरातूनच मिळाली. कारण वडील कमलाकर शेवडे हे पेटी वाजवायचे, नाटकांना संगीत द्यायचे, कीर्तन वाजवायचे आणि लहानपणी हे सगळं बघत आलो वातावरण. आणि ते वातावरण बघता बघता कधी ह्या विषयात आवड निर्माण. अनेक दिग्गज संगीताचार्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शास्त्रीय संगीताचे सखोल शिक्षण घेतले. क्लासला जाऊन या संगीतात काही होण्यासारखं नाही म्हणून घरातनं आपल्या अफाट ज्ञानाच्या आधारे त्यांनी आजवर हजारो नवोदित गायकांना घडवून संगीताची समृद्ध परंपरा अत्यंत समर्थपणे सुपूर्द केली आहे. तर या सगळ्यांकडे दररोज शिक्षण चालू असायचं. असा काळ 5-6 वर्षांचा गेला आणि मग गोव्यात आलो. आणि गोव्यात आल्यानंतर आता म्हटलं सांगीतिक वातावरण आपल्याला बदलायला हवं. जे अभंग आम्ही पारंपरिक म्हणतो तेच अभंग चांगल्या सुरात, चांगल्या तालात आणि साहित्याचा अभ्यास करून त्या शब्दांचा अर्थ जर आपण अभंगांचा लक्षात घेतला तर आपली नाळ विठ्ठलापर्यंत जुळू शकते. हा विषय लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली. त्यावेळी पेडण्यात आमच्या क्लासिकलचे ख्याल वगैरे जे आपण म्हणतो ते प्रकरण काहीही पेडणे तालुक्यात नव्हतं. तेच विद्यार्थी आज सगळीकडे म्युझिक टीचर म्हणून हायस्कूलमध्ये वगैरे सुद्धा दिसत आहेत. ही चांगली आनंदाची गोष्ट आहे. या कलाकारांना, आम्हा सगळ्या कलाकारांना ही प्रोत्साहित करणारी आहे. नवीन होतकरू संगीतातली माणसं किंवा वेगवेगळ्या कलेतली माणसं बसलेली आहेत. यानंतर सन्मान प्रेरणादायी होतो सोहळा श्रीमान नानाजी आसोलकर सर. संगीत साधनेची अखंड ज्योत आणि प्रेरणादायी असे व्यक्तिमत्व श्रीमान नानाजी आसोलकर. मी काय केलं की इथं आमच्या घरी वडिलांकडे पहिले शिकलो. मग जुळेकर मनोहर जुळेकर मास्तर म्हणून ते इथे शिकवायला ठेवले होते. म्हणून त्यांच्याकडे गाणी शिकलो लहान असताना. त्याच्यानंतर दामोदर भाई शेवडे यांच्याकडे मी जवळजवळ 14-15 वर्ष संगीत शिकलो. शास्त्रीय संगीताचा अभ्यास, नाट्य संगीताचा अभ्यास, नाटकं कशी वाजवायची, संगीत कसं शिकवायचं, असे विविध अंग मी त्यांच्याकडे शिकलो. त्या गुरुने मला भरपूर ज्ञान दिलं. सुरेल स्वरांची आणि संस्कृतीची अविरत सेवा करणाऱ्या या महान संगीत साधकाला आमचा मनपूर्वक सविनय प्रणाम. त्यांच्या भावी संगीत प्रवासाला आणि दीर्घ आयुष्याला अनंत हार्दिक शुभेच्छा. यानंतर सन्मान होतोय श्रीमान पांडुरंग राऊळू सर. संघर्षातून फुललेली संगीत साधना आणि निष्ठेचा हा सन्मान आहे. नमस्कार, माझं नाव श्री पांडुरंग जयराम राऊळ. तुम्ही काय करता? पेडणे, गोवा. तुम्ही काय करता? मी निवृत्त संगीत शिक्षक. गेली 33 वर्ष मी कला अकादमीची संगीत सेवा केलेली आहे संगीत शिक्षक म्हणून. पेडणे कला केंद्र येथे अनेक विद्यार्थी तयार झालेले आहेत. आणि इथून पुढे तुमचा काय विचार आहे? पुढे काय करायचं? सरांच्या प्रदीर्घ प्रेरणादायी संगीत प्रवासाचा आणि बहुमूल्य योगदानाचा गौरव म्हणून आज त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. सरांच्या दीर्घ आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. जोरदार टाळ्या
टाळ्यांचा गर्जना करून आपण या ठिकाणी त्यांचं कौतुक करायचं आहे. यानंतर सन्मान होतोय श्रीमान अनिलजी सरमुखादम सर. 45 वर्षाची ऋषितुल्य ज्ञान साधना आणि समर्पित समाजसेवा. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. या ठिकाणी अनिल सरमुखादम गेली 36 वर्ष हरियाणा पंचवर्ष हायस्कूलमध्ये विद्यादानाचं काम करीत होतो. आम्हाला सुरुवातीला प्राथमिक अडचणी पुष्कळ आल्या. एकतर आमच्याकडे इमारतवर असतं, तसं आम्हाला यायला फिरणं होतं. जवळजवळ 7-8 पेराडं केली आणि शेवटी या ठिकाणी एक जागा प्राप्त करून तिथे इमारत बांधली गेली मॅनेजमेंटतर्फे. रिझल्ट आहे आमचा 100%. ज्ञानदानाची अखंड ज्योत तेवत ठेवणाऱ्या अशा या ऋषितुल्य ध्येयनिष्ठ शिक्षकाला आमचा मनपूर्वक सविनय प्रणाम आणि पुढील निरोगी दीर्घ आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर सन्मान होतोय श्रीमान शिवप्रसादजी उर्फ बाबू ज्योतिषी जोशी सरांचं. निष्ठा, त्याग आणि समाजसेवेचा प्रखर ध्यास असलेलं हे व्यक्तिमत्व. माझं नाव शिवप्रसाद उत्तम जोशी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पहिला कालांतरात आमचे लोकप्रिय नेते मनोहरभाई पर्रिकर यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्याचमुळे भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि पक्षाचे अनेक पद सांभाळीत. अशा उत्तुंग कर्तृत्ववान, समाज धुरंदर आणि समर्पित व्यक्तिमत्वाचा सत्कार करण्याची संधी मिळणे हा खरोखरच आमच्यासाठी परमभाग्याचा आणि अनंत अभिमानाचा क्षण आहे. सरांना मनोवतपूर्वक मानाचा मुजरा. यानंतर सन्मान होतोय आदरणीय प्राचार्य सुदनजी बर्वे सर. ज्ञानोपासना, राष्ट्रनिष्ठा आणि समर्पित समाजसेवेचा आपण विविध क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाचा आणि घडवलेल्या क्रांतीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या अविरत कष्टामुळे, जिद्दीमुळे आणि ध्येयनिष्ठेमुळे आज समाजात एक सकारात्मक बदल घडलाय आणि त्या बदलाचं खरोखरच आपण शिल्पकार ठरला आहात. आपल्या या अलौकिक कार्याचा, अद्वितीय योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पेडणे सेवा ट्रस्टच्या वतीनं हा विशेष गुणगौरव सत्कार सोहळा आयोजित केलाय. धन्यवाद महोदय. आपले कार्य आणि नेतृत्व असेच सदैव आम्हा सर्वांना प्रेरणा देत राहू. हा खरोखरच आम्हा सर्वांसाठी अभिमानाचा आहे. यानंतर सन्मान होतोय श्री P.A. सूर्यवंशी सर. माझं नाव परशुराम उर्फ विद्यादान, अद्भुत जादुई कला आणि निष्काम समाजसेवेचा इन्फॉर्मेशन आणि टुरिझम मध्ये चित्रकार म्हणून काम केले. रिटायरमेंट नंतर मी लोकविश्वास प्रतिष्ठान नावाची इथे एक शाळा विद्यालय जी अपंग मुलांसाठी काम करते. मूक बधिर आहे तिथं, अंध मुलं आहे आणि मेंटली रिटायर्ड आहेत मुलं. त्या मुलांना आम्ही स्पेशल विद्यार्थी म्हणतो. त्यांच्याकरता मी गेली 45 वर्ष काम करतो आणि याच्यापुढे आम्ही चित्रकलेमध्ये आणि विद्यार्थ्यांच्या करता सरांच्या ज्ञानदान, कला साधना आणि निष्काम समाजकार्यास मनपूर्वक मानाचा मुजरा. यानंतर सन्मान होतोय श्री आत्मारामजी गावडे सर. आपण विविध क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाचा आणि घडवलेल्या क्रांतीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या अविरत कष्टामुळे, जिद्दीमुळे आणि ध्येयनिष्ठेमुळे आज समाजात एक सकारात्मक बदल घडलाय आणि त्या बदलाचं खरोखरच आपण शिल्पकार ठरला आहात. आपल्या या अलौकिक कार्याचा, अद्वितीय योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पेडणे सेवा ट्रस्टच्या वतीनं हा विशेष गुणगौरव सत्कार सोहळा आयोजित केला. सरांच्या उत्तुंग आणि अतुलनीय योगदानाबद्दल आम्हा सर्वांचा मनपूर्वक सलाम. यानंतर सन्मान होतोय श्री आपा तेली सर. आपण विविध क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाचा आणि घडवलेल्या क्रांतीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या अविरत कष्टामुळे, जिद्दीमुळे आणि ध्येयनिष्ठेमुळे आज समाजात एक सकारात्मक बदल घडलाय आणि त्या बदलाचं खरोखरच आपण शिल्पकार ठरला आहात. आपल्या या अलौकिक कार्याचा, अद्वितीय योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पेडणे सेवा ट्रस्टच्या वतीनं हा विशेष गुणगौरव सत्कार सोहळा आयोजित केलाय. धन्यवाद महोदय. आपले कार्य आणि नेतृत्व असेच सदैव आम्हा सर्वांना प्रेरणा देत राहू. सरांच्या प्रदीर्घ राष्ट्रसेवेला
त्यागाला आणि उत्तुंग कर्तृत्वाला मनःपूर्वक सलाम. यानंतर सन्मान होतोय श्री केशवजी उर्फ आबा पणशीकर सर. ज्ञान, संगीत आणि योग साधनेचा दिव्य त्रिवेणी संगम म्हणजेच पणशीकर सर. आणि योगासाठी साधारणपणे 98-99 मध्ये आम्ही पेडण्यामध्ये एक सगळ्यांना चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं, त्याच्यामध्ये साधारण पेडण्यातील नाही म्हटलं तरी 50 लोक त्या ठिकाणी दररोज यायचे. त्यानंतर बरेच वर्ग त्या ठिकाणी झाले, वर्ग शिक्षक तयार झाले. हळूहळू सरांच्या या उत्तुंग साधनेला आणि सेवाभावाला शतशः प्रणाम. पत्राची सुरुवात झाली पाहिजे ती 17 म्हणून झाली. दैनिक नवप्रवाह मी 17 चालू आली आणि पहिलीच माझी काही पत्र आठवड्याचे पत्र आले माझे. त्यांना मोरगाव शिकताना सेंट जेच्या हायस्कूलला माहिती बोलून राहिली. पण त्यांनी झालं असे की म्हाका जी सवय लागली पत्र बरोवपाची, समस्या मांडपाची, त्याला पण म्हाका एक पत्रकारितो एक अनुभव कसो मेळ्ळो. आणि माझी जी पत्र आसताली आमच्या कामात जे पत्र समस्या आसता पेडण्यातले वगैरे, तर सगळ्या समस्या त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात फॅसिलिटी दिली. ताका लागून म्हाका ती आवड जाली. तातूंत हांव एक जेन्ना म्हाजी BSc जाली हांवें केली मडगांव कॉलेजींतल्यान. माझं नाव कृष्णा शंभा गावडे, गावडेवाड्या कोरगाव, पेडणे तालुका. माझा जन्म 26 ऑक्टोबर 1954 मध्ये झाला. सध्या माझं वय 71 वर्ष. मी माझं शिक्षण BA इथपर्यंत झालंय. 1974 मध्ये मी शिक्षक अशा या आदर्श शिक्षकाचा, त्यांच्या समाजकार्याचा, ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचा सन्मान करताना खरोखरच आम्हाला खूप अभिमान वाटतोय. यानंतर सन्मान करतोय श्री राजारामजी मावळणकर सर. विद्या महर्षी राजाराम मावळणकर सर कर्तृत्वाचा गौरवपूर्ण त्यांना सलाम. गोवा कॉलेज ऑफ आर्टचा पहिला विद्यार्थी मी. त्याच्यानंतर मी नोकरीला गेलो नाही, इथेच राहिलो. त्यामुळे माझ्या मुलांना मी शिक्षण दिलं, पण ते इथे काही असल्यामुळे, जमीनवर असल्यामुळे ते इथे अडकले. मोठा मुलगा डॉक्टर झाला, वेटरनरी, थोडे दिवस काम केलं, आता तो बांद्याला राहतो आणि हेच काम करतो. दुसरा मुलगा फिशरीज केला. लहानगा मुलगा गौरव, त्याने नांदेडला एक कोर्स केला होता. आणि पेडणेची मान अभिमानाने उंचवणाऱ्या मावळणकर सरांच्या प्रदीर्घ शैक्षणिक तपश्चर्येला आमचे कोटी कोटी प्रणाम. यानंतर सन्मान होतोय श्रीमान सुदीपजी कोरगावकर सर. मी सुदीप विष्णू कोरगावकर, माजी सरपंच कोरगाव. 1977-78 साली मी कोरगाव पंचायतीमध्ये वॉर्ड नंबर 5 मध्ये मी निवडून आलो. पहिल्यांदा निवडून आल्यानंतर माझ्या गळ्यात सरपंच पदाची माळ पडली आणि जवळजवळ 15 वर्षे मी सरपंच म्हणून राहिलो. त्याच्यानंतर 2012 ते 18 सालमध्ये परत पंचायत सदस्य म्हणून. जनतेच्या सुखदुःखात सावलीसारखे ठामपणे पाठीशी उभे राहणारे, सामाजिक बांधिलकीचे भान जपणारे, लोकांच्या मनात आदराचे स्थान निर्माण करणारे एक उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा लौकिक आहे. यानंतर सन्मान होतोय श्री प्रेमनाथजी धारगळकर सर. सर्वात प्रथम पहिल्यांदा आमच्या घरी या निवासस्थानी आपण भेट दिली, प्रयास आणि माझे मित्र, त्यांचं माझं नाव प्रेमनाथ धारगळकर. मी एक गरीब कुटुंबातला माणूस. आता 4थी पासून माझं कॅरियर जवळजवळ मातीत खेळण्याचं, म्हणजे कबड्डी गेम. आम्ही असे एकदम तगडे होतो आणि स्वतः मी त्या निमित्ताने गोव्याचं प्रतिनिधित्व केलंय. सूर आणि सामर्थ्याचा हा सुंदर संगम साधणारे प्रेमनाथजी धारगळकर हे केवळ पेडणे महालाचाच नव्हे तर संपूर्ण गोमंतकीय भूमीचा अनमोल अभिमान आहे.
यानंतर सन्मान होतोय श्री कृष्णाजी शेटकर सर. मी कृष्णा बाबल 3 पिढ्यांची गणेश मूर्ती कलेची समृद्ध परंपरा जपणारं हे व्यक्तिमत्व. आम्ही जातीने कुंभार आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि हा जो आता तुम्ही बघताय की गणपतीचं जे काम चालू आहे तर गणपती निमित्त आहे, त्याच्या व्यतिरिक्त आमचं बारमाही काम चालू असतं. मटकी बनवणं, जी मातीची काय भांडी वगैरे बनवणं. अहोरात्र श्रम फुलवून पूर्वजांकडून लाभलेली ही कला जपणारे कृष्णा शेटकर हे केवळ एक कुशल मूर्तिकार नसून 3 पिढ्यांचा सांस्कृतिक व कलात्मक वारसा खऱ्या अर्थाने समृद्ध करणारे एक सच्चे कला साधक आहेत. यानंतर सन्मान होतोय श्रीमान सदानंद सावळदेसाई सर. क्रीडांगण गाजवणारे एक उत्तुंग व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख आहे. एक असिस्टंट डायरेक्टर ऑफ स्पोर्ट्स म्हणून रिटायर झालेला आहे. गोवा क्रीडा खात्यातर्फे एक असिस्टंट डायरेक्टर म्हणून स्पोर्ट्स म्हणून रिटायर झालेला आहे. त्या अगोदर मी तालुका क्रीडा संघटक तसेच तालुका सहाय्यक क्रीडाधिकारी म्हणून काम केलेलं आहे गोव्यामध्ये. आणि रिटायर होताना लास्ट जानेवारी 25 मध्ये मी रिटायर झालो. सरांच्या भावी क्रीडा प्रवासाला आणि सामाजिक कार्याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. यानंतर सन्मान होतोय श्री रावजी सकाराम जाधव सर. ज्ञानदानाच्या 4 दशकांची समर्पित तपश्चर्या करणारे गव्हर्नमेंट प्रायमरी स्कूल सर भाईड कोरगाव पेठेजावडा आणि भटवाडी कोरगाव तसंच देवसू या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम केलेलं आहे. सुमारे 39 वर्ष अविरत 9 वाड्यात आमच्या गावामध्ये 9 शाळा आहेत. त्याच्यापैकी 4 शाळामध्ये मी अविरत असं काम केलेलं आहे. या 9 शाळापैकी जाधव सरांच्या 4 दशकांच्या प्रदीर्घ निष्कलंक आणि समर्पित शैक्षणिक सेवेला मनपूर्वक सलाम. यानंतर सन्मान होतोय श्रीमान मनोहरजी पेडणेकर सर. समाज सेवेचा ध्यास जपणारे लोकाभिमुख व्यक्तिमत्व. मी राजकारणामध्ये सक्रिय म्हणतात ना, तो 1984 पर्यंत मी सक्रिय आलो. त्याच्यापर्यंत राजकारणच आम्ही केलं. राजकारण म्हणजे काय, आम्ही ह्या महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे काय इथला जो स्थानिक पक्ष आहे त्याचे आम्ही फाउंडर. लोकांमध्ये सहज मिसळणे, सर्वसामान्यांच्या सुखदुःखात धावून जाणे आणि प्रत्येकाशी जिव्हाळ्याचे संबंध जपणे या गुणामुळे त्यांनी समाजात आपली एक वेगळी आणि आदरयुक्त ओळख निर्माण केली आहे. रिक्षाच्या चाकांसोबत समाजसेवेचा रथ अविरत हाकणाऱ्या अशा प्रेमळ, मनमिळावू आणि लोककल्याणकारी व्यक्तिमत्वाला हा मानाचा सलाम. यानंतर सन्मान होतोय श्री महेशजी गोडकर सर. संस्कृती, निष्ठा आणि समाज सेवेचा संगम म्हणजेच गोडकर. माझं नाव महेश वासुदेव गोडकर. मी ITI इन्स्ट्रक्टर इलेक्ट्रिकल ट्रेडमध्ये शिकवतो गेली 25 वर्षे. त्याचप्रमाणे श्री दत्त पद्मनाभ पेठ संचालित जो पेडणे तालुका जो आहे त्या पेडणे तालुक्यामध्ये आध्यात्मिक जे कार्य जे आहे, जी हिंदू संस्कृती जी आहे ती हिंदू संस्कृती सर्व घरापर्यंत पोहोचावी अशा अनुषंगाने मी हे कार्य जे आहे ते कार्य संस्कृतीच्या संवर्धनासाठी आणि समाजसेवेसाठी सुरू असलेल्या त्यांच्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. यानंतर सन्मान होतोय श्रीमान सुरेशजी तारी सर. 45 वर्षाच्या निस्सीम आणि निष्काम सेवा व्रताचा हा महामेरू श्रीमान सुरेशजी तारी. आमचं प्लॅन काय, आम्ही आता गावात काहीतरी अशी कोणा ह्या झालो आपले त्यांच्या मदतीसाठी काहीतरी करायचं. लहान गावातील मुलांना घेऊन ते कार्य आटपायचं. वाळू काढण्याचा व्यवसाय होता. होडी होती माझी. वडिलांनी पारंपरिक धंदो आमचो हो चालू. वडिलांनी तेच काम केलं होडीचं. मी पण तेच काम करत आलो. माझ्याकडे जाता तो मानवतेची सेवा हीच ईश्वर सेवा मानणाऱ्या अशा महान सेवाव्रतीचा हा सन्मान होत. अशा निस्वार्थ सेवकांच्या पाठीवर कौतुकांची थाप देऊन त्यांचा सन्मान करणे हेच या ट्रस्टचे भूषण आहे. यानंतर सन्मान होतोय उज्ज्वला वरगजी.
परंपरा, अथांग कष्ट आणि स्वाभिमानाचे प्रेरणादायी पर्व म्हणजेच उज्ज्वला वरद. जोरदार टाळ्या व्हायला हव्यात, कारण तुमच्या जोरदार टाळ्या मी आईच्या घरी कौतुकाची थाप आहे. दिल्यावर बोकडाच राखते. इकडे दिल्यावर मला आता 14 वर्ष झाली, तिथून बोकडाच राखते. आईच्या घरी 15 वर्ष झाल्यापासून बोकडाच राखते. पहिल्यापासून आवडच बोकडांची. आणि कसं त्या टायमात आपला नवरा नाही, आता 5 वर्ष झाली नवरा गेल्यावर, त्या टायमात आपला मिळकतदार कोण नाही ना, कमवता कोण नाही, ह्याच्यातच मी व्यवसाय करते आणि पोरांची पोटा भरते. आपल्या संस्कृतीचा सार्थ अभिमान, कष्टाची अखंड पराकाष्ठा आणि संकटाच्या छाताडावर पाय रोवून उभे राहण्याची जिद्द यांचा अनोखा आदर्श घालून देणाऱ्या उज्ज्वला वरक यांचे हे संघर्षमय आणि दैदिप्यमान जीवन आपल्या सर्वांसाठी अत्यंत प्रेरणादायी आणि अभिमानास्पद आहे. यानंतर सन्मान होतोय शारदा पेडणेकरजी. स्वाभिमानाचा हुंकार आणि समाजसेवेचा ऋषितुल्य वारसा म्हणजेच शारदाजी पेडणेकर. आपल्या पारंपरिक व्यवसायाची निष्ठापूर्वक धुरा सांभाळतानाच त्यांनी जनसेवेचे व्रत अंगीकारले. कोणाच्याही हाकेला धावून जाणे, दुःखाच्या प्रसंगी आधाराचा सावली बनणे आणि गरजवंताच्या आयुष्यात आशेचा किरण पसरवणे हीच त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख आहे. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीमुळे अनेक घरामध्ये आज समाधानाचा दिवा जळत आहे. यानंतर सन्मान होतोय श्री सुरेंद्रजी सावंत सर. सुरेंद्र महादेव सावंत. तर मी नरेंद्र महाराजांचा 1994-95 सालात शिष्य बनलो. एक मला चमत्कार तिकडे घडून आला, त्यामुळे मी त्यांना लीन झालो. आजपर्यंत स्वामींचं कार्य भारताच्या बाहेर सुद्धा खूप प्रमाणात चालू आहे. आणि आता सध्या आमच्या स्वामींचा प्रोग्राम म्हणजे कसा आहे, ब्लड इन नीट. तर गोवेश्वर मंदिरात ज्या गोव्यात स्थापना गोव्यात म्हणून मानवतेचा ध्यास घेऊन निस्वार्थ भावनेने सरांनी केलेले कार्य आपल्या सर्वांसाठीच एका प्रखर दीपस्तंभासारखे आणि प्रेरणादायी आहे. तपस्वी वृत्तीने चाललेल्या त्यांच्या अखंड समाज सेवेच्या प्रवासाला आमचा मनपूर्वक मानाचा मुजरा. यानंतर सन्मान होतोय श्रीमान सुधीरजी धावसकर सर. आधुनिक सेंद्रिय शेतीची कास धरणारे एक प्रयोगशील शेतकरी. इब्राहिमपूर या गावात राहतो. गेली 12 वर्ष मी हा माझा गांडूळ खताचा प्रोजेक्ट चालू केलेला. युरिया मागे पळतात त्याच्यापेक्षा जर ऑर्गॅनिक शेणापासून खत तयार करून जर आम्ही शेती पिकवली तर ती आपल्या त्याच्यात शेती पण वयाची मर्यादा ओलांडून कर्तृत्वाची उत्तुंग भरारी घेण्याची अफाट क्षमता सुधीरजी यांच्या ठायी आहे. कृषी क्षेत्रातील विविध उपक्रम सातत्याने राबवत आपल्या अखंड कष्टामधून ते शेतीच्या समृद्धीसाठी त्यांचे योगदान हे बहुमोल आहे. यानंतर सन्मान होतोय सुभेदार श्री रुपेशजी भाईडकर सर. मातृभूमीच्या रक्षणाला समर्पित एक शौर्य गाथा आणि घडवलेल्या क्रांतीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या अविरत कष्टामुळे, जिद्दीमुळे आणि ध्येयनिष्ठेमुळे आज समाजात एक सकारात्मक बदल घडलाय आणि त्या बदलाचं खरोखरच आपण शिल्पकार ठरला आहात. आपल्या या अलौकिक कार्याचा, अद्वितीय योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पेडणे सेवा ट्रस्टच्या वतीनं हा विशेष गुणगौरव सत्कार सोहळा आयोजित केलाय. धन्यवाद महोदय. आपले कार्य आणि नेतृत्व असेच सदैव आम्हा सर्वांना प्रेरणा देत राहो. सरांच्या असीम त्यागाला आणि देशसेवेला कृतज्ञतापूर्वक दिलेली ही मानाची सलामी आहे. यानंतर सन्मान होतोय श्री दिलीपजी परब सर. भक्तीचा अनमोल वारसा आणि पारंपरिक भजनाचे एक निष्ठावंत उपासक. मी संगीत क्षेत्रात शिकायला जात होतो. 2 वर्ष तिकडे काढले. मग तिथून आवाज चांगला होता म्हणून पणजीला गेलो. पणजीवरून 6 वर्षे शिकलो महेश कुमार चिंचकंडे. परब सरांसारख्या मातीशी आणि भक्तीशी एकनिष्ठ असणाऱ्या व्यक्तिमत्वांच्या अमूल्य सेवेमुळेच आज हसापूर ओझरीची सांस्कृतिक ओळख आणि पारंपरिक भजनाचा सुराभिषेक आजही तितक्याच वैभवाने जिवंत आहे. यानंतर सन्मान होतोय
श्रीमान नौसोजी परब सर. खाकीतील ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि संगीताचा एक अखंड स्वरयज्ञ. आणि हे गायन गात असताना हांव 19 वर्षा पुलिशेन भरती जालो. पुलिशेन भरती जाल्या नंतर तिनाय सुद्दां म्हाका त्या सर्विसेक आसतना सुद्दां म्हाका खूब आवड आसली, पण सर्विसेक लागून ती येवपाक मेळनासलें. आनी ताच्या नंतर आमी थिंगासून ट्रान्सफर जाले. काणकोण ट्रान्सफर जाल्या नंतर हांव थिंगासर खंय तरी भजनाक वयतालो मंदिरात. त्याच्या नंतर वास्को जालो. वास्को जाल्यानंतर 15 वर्सां वास्को भजनाचे कार्यक्रम जास्त केले. हा सोहळा केवळ परब सरांच्या 35 वर्षाच्या प्रदीर्घ सेवा पर्वाचा सन्मान नसून ओझरी गावच्या पावन संगीत परंपरेचा आणि भक्ती संस्कृतीचा सुवर्ण गौरव आहे. यानंतर सन्मान होतोय श्रीमान सोमाजी तांडेल सर. लाडली लक्ष्मी योजनेचे संकल्पक आणि निष्ठेचा घडवलेल्या क्रांतीचा दीपस्तंभ. आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या अविरत कष्टामुळे, जिद्दीमुळे आणि ध्येयनिष्ठेमुळे आज समाजात एक सकारात्मक बदल घडलाय आणि त्या बदलाचं खरोखरच आपण शिल्पकार ठरला आहात. आपल्या या अलौकिक कार्याचा, अद्वितीय योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पेडणे सेवा ट्रस्टच्या वतीनं हा विशेष गुणगौरव सत्कार सोहळा आयोजित केलाय. धन्यवाद महोदय. आपले कार्य आणि नेतृत्व असेच सदैव आम्हा सर्वांना प्रेरणा देत राहो. एका साध्या विचारातून हजारो भगिनींच्या आयुष्याला आधार देणारी योजना साकारणारे, पक्षाच्या सुरुवातीच्या प्रवासाचे साक्षीदार आणि लाडली लक्ष्मी योजनेमागील मुख्य प्रेरणास्थान असणाऱ्या सोमा तांडेलजी यांचा या ट्रस्टच्या वतीने यथोचित सत्कार होणे ही संपूर्ण पेडणे तालुक्यासाठी अत्यंत अभिमानाची आणि सन्मानाची बाब आहे. जोरदार टाळ्या सरांसाठी व्हायला हव्या. यानंतर सन्मान होतोय श्रीमान वसंतजी कोरगावकर सर. संस्काराची पेरणी अन ज्ञानदानाचा ध्यास ज्यांना आहे असे हे शिक्षण महर्षी वसंतजी कोरगावकर सर. कोरगावच्या पावनभूमीतील ज्ञानयोगी वसंत कोरगावकर यांनी तब्बल 35 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडात अक्षरांच्या मशाली पेटवत अखंड ज्ञान यज्ञ तेवत ठेवला आहे. आपल्या वात्सल्याने आणि ज्ञानाच्या अथांग अमृताने त्यांनी कित्येक विद्यार्थ्यांच्या आयुष्याला त्यांचे भवितव्य सुवर्णमयी केले आहे. त्यांच्या या उत्तुंग अतुलनीय कर्तृत्वाला खरोखरच तोड नाही. मान्यवरांना शुभेच्छा. पार्सेकर सरांचे आभार. आजच्या या दिमाखदार सोहळ्यात एका बाजूला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे, तर दुसऱ्या बाजूला समाजाच्या प्रगतीसाठी स्वार्थ बाजूला ठेवून कार्य करणाऱ्या आदरणीय व्यक्तिमत्वांच्या कर्तृत्वाचा गौरव सोहळा संपन्न झाला आहे. सेवेचा सन्मान आणि समाजहिताला नवी दिशा देणारा हा आगळा वेगळा सोहळा आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीने खऱ्या अर्थाने सुवर्णमयी झाला आहे. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत सेवेचा हात पोचवण्याचा ध्यास घेतलेले आणि या संपूर्ण उपक्रमाचे मार्गदर्शक पेडणे सेवा ट्रस्टचे अध्यक्ष श्रीमान उत्तमजी पार्सेकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले अध्यक्षीय मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे. आलो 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 चेक चेक. देवी भगवती मुळवीर, सातेरी, रवळनाथ आणि सगळे देव जे पेडणे महालान आहा तांकां माझे वंदन नमन. हांगा जमिल्ले पेडणेकार, माचयेर आशिल्ले सत्कार मुर्ती, समोर आशिल्ले
पत्रकार भाव आणि भावा भयण्यांनो, आज जो पेडणे सेवा ट्रस्ट ची वाटचाल ही केवळ 100 दिवसाची आसा आणि ह्या वाटचालेन तुमचो सगळ्यांचो लाभ आणि साथ आणि तुमचे मार्गदर्शन लाभलें म्हणून आमकां हो असो कार्यक्रम घडवून हाडटना खूब आनंद जालो आणि समोर आशिल्लो हो जनसमुदाय हे दर्शीत करता की जे कार्य आमच्या ट्रस्टा तर्फे आमी केलें ते तुमचे पर्यंत पावलें. हे आमच्या ट्रस्टाची सुरवात आसा. डिजिटल ओपनिंग ऑफिसांचे करपाची एक आमची जस्ट प्रयत्न आशिल्लो की फुडले पेडणेचें चित्र कशें आसतलें. हांगा जे सत्कार मुर्ती आसा तांणी वेगवेगळ्या विशयाचेर म्हाका थोड्यो सूचना केल्यो, म्हाज्या ट्रस्टाक थोड्यो सूचना केल्यो. त्यो एक एक घेवन मुखार वचपाचो प्रयत्न हांव करतां. सर्वप्रथम शेतकी मळाचेर जे कार्य आमच्या ट्रस्टान चालू केलें, म्हाका दिसता ती गेले 2-3 दशक कोणी प्रयत्न सुद्दां करूंक नाशिल्लो की शेतकऱ्यांक एक मदतीचो हात दिवपाचो आनी आमी तो प्रयत्न केलो. तेंच्या पर्यंत नांगरणी आसूं, बियाणां आसूं किंवा तें खत आसूं पावोवपाचो आनी दुसऱ्यांक आमी एक तरेचे तांकां जागे केले की तुमी हें काम करूंक जाय आनी त्या खातीर शेतकरी वर्गाक सगळ्यांक ताजो फायदो जालो. हो आनंद आमकां आमच्या ट्रस्टाच्या माध्यमांतल्यान जाला. फुडल्या शेतकरी मळार खुबश्यो गजाली आमकां करपाच्यो आसा. तातूंत आधुनीक पद्दतीचे शेतकी उपाय, तंत्रज्ञानाचो उपयोग हे खूब गरजेचे आसा. तातूंत मागीर त्यो मॅकॅनिकल ट्रान्सप्लांटेशन आसतलें, ड्रोनाची फवारणी आसतली, पण त्याच बरोबर तांकां योग्य जो प्रायज आसा तो मेळपाची गरज आसा आनी खंयची शेती खंयच्या मातयेन लागवड करपाची आसा हाच्या शिक्षणाची गरज आसा. आनी आमचो तो ट्रस्ट तांकां तो हात दितलो फुडें वचपाचो फुडल्या वाटचालीक. शिक्षणाच्या मळार हांव समजता आज जो हांव तुमच्या मुखार उबो आसा तो फक्त शिक्षणा खातीर आसा. तें जर शिक्षण नाशिल्लें, सर मुकादम सरान म्हटलां की ज्ञानाची भेट हें ब्रहवाक्य थंय बरयल्लें आसा आनी शिक्षण हें प्रत्येक प्रगतीचो पाया आसा आनी तो पाया भक्कम करपाचो आमच्या पेडणे सेवा ट्रस्टाचो प्रयत्न आसतलो. मुख्य मुद्दो जो हांगा भेसाडता पेडण्याक तो आसा बेरोजगारीचो. म्हणजे भुरगे शिकल्या पूण तांकां ते जॉब ना. आमचो हो प्रयत्न आसतलो की भुरग्यां खातीर वेगवेगळे तरेची ट्रेनींग, तो 10वेचो आसूं, 12वेचो आसूं, डिग्री केल्लो आसूं, तांकां फुडें ट्रेन अप करून तांची कौशल्य वाडोवन एक वेगळ्या पद्दतीन तांकां मुखार हाडपाचें आनी एश्युअर्ड जॉब तांकां खंय तरी दिवपाचें. आनी त्या खातीर खुबशे भुरगे आमच्या बरोबर जॉयन जाल्ले आसा
येणाऱ्या काळात तुमकां दिसतलें की आमी फक्त उलयना, आमी तें करूनय दिता. बायलांच्या मळार जालें जाल्यार खुबशीं बायलां हांगा आसा आनी हो प्रतिसाद आसा आमच्या केल्ले सेवेचो की आमी जे तेंचे कडेन कितें उलयलें वेगवेगळ्या कोपरा बैठकींत आनी हातूंत, तातूंत हांवें भर दिलो की तुमचो जो ग्रूप आसा, 300 वर तुमचे ग्रूप आसा, त्या ग्रुपाचें काम फक्त कॉपरीचे पयशे वांटपाचे आनी ताजेर इंट्रस्ट घेवपाचो आसूंक जायना, तर तो फक्त चवथी पुरती नेवऱ्यो और चकल्यो वर कितें करपाचें आसूंक जायना. तो ताज्या पलीकडे आसूंक जाय. तुमकां स्वताक स्वावलंबी करपा सारको कितें तरी बिझनेस तुमी करूंक जाय आनी ताका लागणारी ट्रेनिंग आनी ताका लागणारो भांडवल आनी थोडो पार्ट आमच्या पेडणे सेवा ट्रस्टा मुखार आमी दवरतले तांकां आनी फुडें व्हरपाची चालना दितले. 4-5 ग्रूप आमी अशे तांचे कडेन डिस्कशन करून ते फायनल स्टेजीरूय आसा आनी तांकां फुडें व्हरपाचो आमचो प्रयत्न हो आसतलो. तांकां स्वताक तो डिफरन्स आतां मालूम म्हणजे तांकां दिसता की हो कितें तरी वेगळें करपाच्या हातूंत दृश्टिकोनाच्यान आयिल्लो आसा आनी ताजी साथ तांणी आमकां दिल्ली आसा हांगा आपली उपस्थिती दाखोवन. भायर लायिल्लीं स्टॉलां हो एक आमचो प्रयत्न आशिल्लो की आमची जी भगिनी आसा तांच्या खातीर कितें तरी एक उपक्रम असो दिवचो जेणे करून तांणी कितें तरी वेगळें करून हांगा लोकांक ताजें दाखोवन दिवचें की तुमी मुखार तुमचो मुखार आनी तुमचो फुडार हो तितकोच उज्वल आसा ह्या पेडणे उदरगती बरोबर आनी आमच्या पेडणे सेवा ट्रस्टा बरोबर. बाई शिवडेन खंत व्यक्त केली की जशें संगीत हांव सदांच म्हणटा की पेडणे ही कलाकाराची खाण आसा. तातूंत संगीतकार आसूं, मुर्तीकार आसूं, लोकोत्सव आसूं, वेगवेगळी संस्कृती जतून करून दवरलेलो हो महाल आसा. पण ताका जे लागणारे साधन सुविधा जी आसा ती खूब गरजेची आसा. हांगा जे एक कला केंद्र जाय, हांव पळयता की तिनूय जेन्ना हांव तांच्या घरा कडेन गेलो ताणें आपल्या घराच्या भायर एक हॉल तयार केला. तसो नाना आसोलकरानू आपल्या घरानूच तो शिकयता. पांडुरंग गुरुजी तर म्हणजे वेगवेगळ्या जाग्यार वचून शिकयता. तांकां एक मंच तयार करून दिवपाची गरज आसा आनी ताचो फुडाकार पेडणे सेवा ट्रस्ट घेतलो. आनी जेन्ना जेन्ना तांकां दिसता की आमचे कार्यक्रम पेडण्यात वा पेडण्या भायर जावचे, तो मदतीचो हात तुमकां नक्कीच आमी दितले, इतकें हांव ह्या मंचार सांगूंक सोदतां. आयच्या ह्या कार्यक्रमाचो मुख्य हेतू आशिल्लो जे पेडणेकार जाणी आपले पूर्ण जीवन ह्या पेडण्या खातीर घातलें, ताजी सेवा केली, गोंयची आसूं भारताची आसूं सगळ्याची. ताका एक कितें तरी एक रेकॉग्नायझेशन म्हणजे तांकां एक सन्मान करून तांचो सत्कार करून तांकां ह्या प्लॅटफॉर्माचेर हाडपाचें आनी तुमच्या मुखार दवरपाचें की आमच्या पेडण्यान अशे कितके तरी लोक आसा जे सत्कारा योग्य आसा आनी फक्त आमी 35 जाणांचो सत्कार हांगा केल्लो आसा. तातूंत अंतीम संस्कार म्हणटा आमी की लास्ट जर्नीक जे करतात तातूंतले लोक आसा. तातूंत धनगर समाजांतली आमची एक भयण आसा जी अजून पर्यंत स्वबळाचेर 250 बोकडां जी चरयता तांकां पाळटा आनी आपले उदरनिर्वाह करून फुडें सरता. एक प्रेरणा आसा सगळ्या लोकांक की जर आपूण ही जिद्द दवरीत जाल्यार फुडें वचपाक सगळ्यो वाटो आपोआप मोकळ्यो जाता. पेडणेच्या लोकांनी गेली दशकां पेडणेचो विकास पळयला आसतलो, आतां ते पळयता
कितें घडटा तें, तर हो टायम आसा फुडें पळोवपाचो आनी पेडणेकारांनी ठरोवंक जाय की आपली उदरगत कशी जातली ती. ज्याश्यो गजाली म्हाका दिसता व्यक्तांनी सांगिल्ल्यो आसा, पण म्हाका दिसता की वाणीक विराम दिवच्या पयलीं हांव तुमचें देव बरें म्हणटा, कारण तुमी वेळान वेळ काडून फाल्यां नागपंचमीच्या सणाची तुमकां हांव उनवनीत परबी दिता आनी वेळान वेळ काडून तुमी ह्या प्रोग्रामाक आयले त्या खातीर देव बरें म्हणटा. धन्यवाद सर. आपल्या अनमोल विचारांसाठी खरोखरच मनापासून आभार. आजचा हा भव्य दिव्य सोहळा ज्यांच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार्याने उत्साहात पार पडला त्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे आमचे कर्तव्य आहे. ट्रस्टचे प्रतिनिधी कार्यकर्ते श्री विनोदजी मेथर यांना मी आभार प्रदर्शनासाठी आमंत्रित करते व पुढील सूत्रे त्यांना सुपूर्द करून मी आपली रजा घेते. धन्यवाद. सगळ्यांक एक विनंती आसा, कोणीच वचपाचें न्हू. अजूनय एक 5 मिनटाचो कार्यक्रम आसा. आतापर्यंत कार्यक्रम सुरळीत चालू आसा आणि इतल्याच कारणां खातीर सुरळीत चालू आसा ताचें नियोजन आणि सूत्रसंचालन व्यवस्थीत आसा म्हणून. आणि आमचे पेडणे सेवा ट्रस्टचे अध्यक्ष उत्तम सरांक विनंती करता की आमची टीचर ज्यांच्यांनी आता सुरेख असे सूत्रसंचालन केले ते प्रीती टांगसाळे मॅडम हांचे तांच्यांनी गौरव करचो. मॅडम प्लीज. टांगसाळे मॅडम या भगवती हायस्कूलमध्ये मराठीच्या प्राध्यापिका आहेत. गेली कित्येक वर्ष ते शिक्षादानाचं कार्य करत आहे आणि अशा या प्रसंगी आम्हाला सूत्रसंचालन त्यांनी केलं आहे त्याबद्दल मी पेडणे सेवा ट्रस्टतर्फे मी त्यांचे अत्यंत आभारी आहे. असंच सहकार्य याही पुढं लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कार्यक्रमाचो शेवट ह्यो आभार प्रदर्शन करपाक जाय ताच्या पयलीं एक जे आमचे मान्यवर हांगा आसा त्या मान्यवरांचो एक वेगळो फोटो आमी हांगा घेवपाक सोदता. सगळे जे मान्यवर आसात ते तांकां हांगा अशें बसोवपाक सोदता आणि जे फाटल्यान जे सगळे जे आमचे महिला भगिनी आसात तेंच्यांनी सगळ्यांनी तशेंच बसून रावपाक जाय जेणे करून एकत्रीत फोटो जातलो. ताच्या पयलीं हांव एक आभार करून कार्यक्रमाची सांगता करपाक सोदता. गेल्या 100 दिसाच्या ह्या कारकिर्दीन सगळ्यांनी हांगा बसून घेवपाचें आसा. वयता आसतना जितले म्हणून आमचे कडेन हांगा उपस्थित आसात त्यांच्याक आमी एक ल्हानशी भेटवस्तू आमी दितले. वता आसतना कोणीच गडबड करची न्हय. आतां पर्यंत जे तुमी सहकार्य केलेले आसात ते सहकार्य अशेंच अपेक्षीत आनी एक 15-20 मिनटां आमकां जाय जेणे करून वेवस्थीत जातले. सगळ्यात महत्वाचें म्हणजे सगळ्यात पयलीं हांव आभार मानता जे 35 मान्यवर ज्यांच्यांनी आमच्या पेडणे सेवा ट्रस्टचो शब्दाक मान दवरून म्हणजे 12ही गांव आणि 13 म्युनिसिपालिटी आमी जे म्हणटा त्या सगळ्यातसून जे मान्यवर आमच्या शब्दाक मान दिवन आयले स्वखर्चाने आयल्यात. आणि सगळ्यात मेन म्हणजे आमी अशी रत्नां निवडलेली की निवडटा आसतना सुद्दां आमी विचार केल्लो की यांच्या कडेन उलोवप कितें, कारण महनीय व्यक्ती आसा. आमचे भाई शेवडे सारखे उत्तुंग भरारी मारलेले असे व्यक्तिमत्व ज्यांच्यांनी आमकां शिकयल्यात आणि आमचे वयर रावन आमचे पणसीकर सरांसारखे जे ज्यांच्या सकयल आमी काम केलां त्या व्यक्तींक आमी कशा पद्दतीन हाडूंक शकतात अशे वेगवेगळे टेन्शन आसलेले आणि त्या सगळ्यांक मान दिवन ही सगळी मंडळी आमच्या उतराक मान दिवन आयिल्लेली आसात. आणि सगळ्यात मेन म्हणजे पयलोच कार्यक्रम आणि येतलो की ना अशी एक शंका आसलेली आणि ह्या सगळ्याचेर मात करून ही सगळी मंडळी आमच्या शब्दा खातीर आयिल्लेली आसा. सगळ्यांक विनंती आसा की जोरदार ताळ्या वाजून पयलीं तांचे स्वागत आणि आभार मानया. दुसरे जर आभार मानिंचे दिसता कित्याक खबर हांगा वयर जी मंडळी बसलेली आसा आमची भगिनी हांचे, कारण हांगा सकयल तरी फॅनांची वेवस्था आसा पण वयर फॅनांची वेवस्था ना.
अक्षरशः वयर घाम गाळीत सलग 3 तास बसल्यात. त्यामुळे तांचे पयली आभार. हांगा सगळ्यात तुम्ही मोठ्या संख्येन आमचे जे कार्यकर्ते आसात ज्यांच्या उतराचो मान दिवन तुम्ही सगळी जाणां आयिल्ली आसा. सो तुमचो हांव आभार मानता. सगळ्यान दुसरी गोष्ट म्हणजे आमचे पत्रकार. हांवूय त्यांच्या लायनीन बसतालो, पण आयज पयली फावट हांव वयल्या लायनीन बसला. पण म्हाज्या शब्दाक आनी हांगा कसलोच बोवाळ न जाता किंवा आमकां सहकार्य केलें आणि बऱ्यापैकी सहकार्य केलें त्या बद्दल आमी तांचे आभार मानता. तर तशेंच हांगा साऊंड सिस्टम आसतली, लायट्सवाले आसतले, इवन ह्यो जो हॉल जो आमकां येदो व्हडलो दिल्लो आसा, गेले 3 दीस आमी प्रॅक्टीस करतात. म्हणजे रंगीत तालीम कशी आसची हे आयज पेडणे सेवा ट्रस्टचे आमचे सर जे आसा उत्तम पार्सेकर सर हांच्यांनी आमकां बरे कार्यकर्त्यांक कशें घडोवचें हे पयले जे श्रेय जर वयता जर सरांक वता. कारण आमी गेली 8 दीस हे काम चालू आसा आणि शिस्तबद्ध कशें जावचें. सरांचें म्हणणें आसलेलें की आमी इफी सारको इव्हेंट आपण केलो. प्रधानमंत्री किंवा अमित शाह सारकी जी व्यक्ती जेन्ना गोव्यान येता तेन्ना आपूण ताचें नेतृत्व करून त्यांची मॅनेजमेंट केली. तीच मॅनेजमेंट आमच्या हांगा पेडण्यान जावची अशी शिस्त लावन जेंच्यांनी आमकां हांगा घडोवपाचें गेली 8 दीस कार्य केल्लेलें आसा. त्यामुळे आमी तेंचे आभार मानता, सगळ्या कार्यकर्त्यांचे आभार मानता. चुकून जर कोणाचे जर रावले आभार मानून तेंचे हांव आभार मानून ह्यो कार्यक्रम सोंपलो अशें जाहीर करता. ताच्या पयलीं एकच रिक्वेस्ट करतात, आमी वता आसतना 2 रस्ते दवरलेले आसा, एक ह्या सायडीन आनी एक ह्या सायडीन. कोणीच गडबड करूचे न्हय. आमचे फाटल्यान कार्यकर्ते उबे आसात. सगळ्यांनी एकदम उठाचे न्हू, सगळ्यांनी एक लायन करून उठपाची आसा. पूण इतल्यान उठप ना. आमचे मान्यवर सगळे हांगा बसतले, त्यांचो एक ग्रूप फोटो जातलो आणि ग्रूप फोटो जाल्या उपरांत सगळ्यांनी मागीर वचून वचपाक हरकत ना. येस, सत्कार मुर्तींक विनंती आसा की तांच्यांनी येस. आणि ताच्या पयलीं वंदे मातरम जातले आणि वंदे मातरमांनी सांगता जातली. सो सगळे जे आसात हांगा सगळ्यांनी तशेंच बसून घेवपाक जाय. आमी वंदे मातरमनी येस पयलीं वंदे मातरम घेवया आणि मागीर सत्कार मुर्तींक सकयल घेवया. येस घेवया. येस, वंदे मातरम. सगळ्यांक विनंती आसा की तांच्यांनी उबे रावचे आणि वंदे मातरम जाले की परत असलेशे आसनास्त जावचे आसा. येस. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे. गाहे तब जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. वन्दे मातरम् वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतला. सस्यश्यामलां मातरम् वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी. पुल्लकुसुमित द्रुमदल शोभिनी. सुहासिनी सुमधुर भाषिणी. सुखदां वरदां मातरम्
वन्दे मातरम्। भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे। थँक्यू. सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया खाली आसनास्थ व्हायचं आहे. सकल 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 घ्या, सकल घ्या. हा सर. हा बसला आणि हांगाच्यान असो घेऊया. चला बसा.